ज्ञानेश्वरांनी जो अभंग लिहिलाय फुगडी फू, त्याच्या आधारावर 21 प्रकारच्या फुगड्या आम्ही खेळतो. बाकीच्या सगळ्या संस्कृती आपण जपतो, म्हणजे नवरात्रात आपण दांडिया खेळतो, पण आपली महाराष्ट्रीयन संस्कृती अतिशय चांगली आहे. कारण आजकालच्या मुलींना 12 सण आपले कुठले आहेत हेही माहिती नाहीये. आणि हे सांगून खोटं वाटेल की हे जर का 10 मिनिटं जरी तुम्ही मंगळागौरीचे खेळ खेळलात ना, तरी जिम ॲरोबिक्स योगाला जायचा योगच येणार नाही. इतके सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहेत. म्हणजे 1 मिनिटाच्या आधी तू काम नव्हती करत सिरियलमध्ये? नाही ना, कुठून आलंय बळ? अनघा तू एक ॲक्टर आहेस, तुला लोक एवढं मान देतात. म्हटलं असेल, पण घरात मी तुमची सून आहे, तुमच्या मुलाची मी बायको आहे, तुमच्या नातींची मी आई आहे, हे मी कधीही विसरणार नाही. आता सुरुवातीला ना माझ्या चेहऱ्याकडे बघून मला सगळे आई, गरीब बाई असे सीन मिळाले. गरीब बाई तर तू काय वाटत नाहीस. मग दिसतं असं नसतं, सात संगत, कृपा सिंधू, ब्रह्मांड नायक, तू माझा सांगाती, तू अनेक जवळजवळ 35-40 सिरियलमधून कामं केली. तू रोल्स कधी असे रिजेक्ट केलेस का? हो, मी एकदा असं केलंय, कारण थोडे बोल्ड सीन होते त्याच्यात. हो, माझ्या अतिक्षा ॲड जे येतील तिथे मी सिरियल सोडते. ₹1.50 प्लेट बटाटा वडा होता, ₹1.50 प्लेट. खिशात पैसे नसायचे हो आमच्या. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेली आहे अतिशय प्रतिभावंत अशी अभिनेत्री आणि कलाकार अनघा देव. मराठी संस्कृतीचा गोडवा जतन करण्यासाठी जे पारंपरिक खेळ आहेत, सण आहेत, म्हणजे मंगळागौर, भोंडला, नवरात्र आणि हळद, अशा प्रकारचे ती कार्यक्रम सादर करते. त्याचबरोबर तिचा जो जीवन प्रवास आहे, म्हणजे ॲड फिल्म्स, मॉडेलिंग, त्याचबरोबर सिरियल्स आणि मराठी सिनेमा, यामध्ये तिने अतिशय सुंदर जे काम केलेलं आहे आणि तिचे जे आलेले अनुभव तिने सांगितलेले आहेत ते खरंच खूप प्रेरणादायी आहेत. तर मग चला हा बघूया एपिसोड. नमस्कार अनघा, तुझं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. आणि तू खूप छान दिसतेस, म्हणजे अगदी टिपिकल मराठी, म्हणजे ते साज आणि ते चंद्रकोर, नथ असं घालून तशी मस्त नटून आलेली आहेस. तर मला काय आठवलं माहिती आहे, जसं आपण लहानपणी, म्हणजे तुझ्याकडे बघून मला एकदम असं आठवलं, लहानपणी आपण श्रावण म्हटलं की ऊन पावसाचा खेळ, आणि कुठलं तरी आपल्याला दूरची वहिनी म्हणा, बहीण म्हणा, ह्यांचं मंगळागौरीचं निमंत्रण यायचं. आणि मग ते रात्रभर आपण नुसती धुमाकूळ, मस्ती, धमाल असं करायचो. तर तू आज तशाच एका वेशात आली आहेस, जसं काही तू आता मंगळागौरी खेळायला चालली आहेस. तर तू मंगळागौरीचे मला वाटतं प्रोग्राम करतेस, येस, नाही का? म्हणजे कसं काय, सांग ना त्याच्याबद्दल जरा. खरं सांगू का, मी मुंबईतलीच आहे खरी, दादरमधली. पण मग काही कारणाने आम्ही गावाला गेलो आणि तिथे मी हे सगळे खेळ बघितलेले आहेत. कारण त्या महिलांना काही एंटरटेनमेंट नाही. मग गोकुळाष्टमी असू दे, त्यांचं नवरात्राचं असू दे, मग नवरात्रात तिथे दांडिया खेळायची प्रथा नाही आहे, तिथे टिपऱ्या खेळल्या जातात पारंपरिक पद्धतीने. आणि हे सगळं मी बघितलेलं. आणि मुंबईत आल्यानंतर मला असं वाटायला लागलं कुठेतरी आपलं चुकतं आहे. कारण आज बाकीच्या सगळ्या संस्कृती आपण जपतो, म्हणजे नवरात्रात आपण दांडिया खेळतो, म्हणजे गरबा खेळायला जातो सगळं, पण आपली महाराष्ट्रीयन संस्कृती अतिशय चांगली आहे. आणि हे सांगून खोटं वाटेल की हे जर का 10 मिनिटं जरी तुम्ही मंगळागौरीचे खेळ खेळलात ना, तरी जिम ॲरोबिक्स योगाला जायचा योगच येणार नाही. इतके सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहेत. मग असं वाटायला लागलं की इथे आपण का नाही करावे. आणि मला छान अपॉर्च्युनिटी मिळाली वनिता समाजामध्ये. वनिता समाजात कार्यक्रम असतात मंगळागौरीचे श्रावण महिन्यात. आणि तिथे माझी मैत्रीण आणि मी, तर माझी छोटी मुलगी लहान होती, 8 महिन्याची. मी सासूबाईंना विचारलं, म्हटलं दुपारी झोपली की मी जाऊ का? त्या खूप चांगल्या होत्या, मला म्हणाल्या हो नक्कीच जा. आणि मी गेले. आणि ॲक्च्युली मैत्रीण म्हणजे पणशीकरांची सून अपर्णा पणशीकर, ही मला खरी तिथे घेऊन गेली. आणि मला तिथे इतकी बक्षिसं मिळाली त्यावेळेला की लोकांना कल्पनाच नव्हती की इतकं छान काही आपण करू शकतो किंवा खेळू शकतो. काय केलंस तेव्हा तू आता तिकडे? फुगड्यांचे प्रकार तुम्हाला माहिती असतील, 1, 2, 3, 4, 5, 10, 15 प्रकार. मी 21 प्रकारच्या फुगड्या करते. आणि 21 प्रकारच्या फुगड्या नुसत्याच नाही, म्हणजे उखाण्यांवर नाही, तर पारंपरिक अभंगाच्या वरती हे असतात. ज्ञानेश्वरांनी जो अभंग लिहिला आहे फुगडी फू, त्याच्या आधारावर 21 प्रकारच्या फुगड्या आम्ही खेळतो. आणि ॲट ए टाईम 21 प्रकार, म्हणजे जवळजवळ 10 मिनटं फक्त फुगड्याच खेळल्या जातात. पण कुठेही कोणालाही कंटाळा येत नाही, कारण इतक्या सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या प्रत्येकजण खेळतं.
मग तिथे मी वेगवेगळ्या प्रकारचे आगोटा पगोटा, साळुंकी साळकी असे वनिता समाजात केले ते कार्यक्रम. आणि त्यावेळेला मानसी हा प्रोग्राम चालू होता टी व्हीवरती आणि राणी गुणाजी आणि रुजुता कुलकर्णी ह्या दोघी त्या इंटरव्ह्यू घ्यायच्या. त्यांना मी इतकी आवडले, 3 महिने त्या ॲडला होते मी मानसीच्या. आणि मग तिथून माझी सुरुवात झाली. मग माझ्या मनात आलं की खरंच हे कालबाह्य होत चाललं आहे, कुठेतरी ही संस्कृती जपली पाहिजे आपण. आणि मला खेड्यातली जी एक ही होती की अरे इथे इतक्या बायका छान एन्जॉय करतात आणि मुंबईतल्या बायकांना सवड नाही म्हणून आवड नाही असं आपण म्हणतो, पण तसं खरंच नाही आहे. त्यांना खूप आवड आहे, पण तर सवड मिळायला पाहिजे. आणि मग आता मी हा कार्यक्रम सुरू केला तेव्हा आम्हाला लोक बोलवायला लागले मंगळागौरीचा जागर म्हणून करायला. आणि सुरुवातीला असं व्हायचं की काय श्रावणातले 4 महिने, 4 मंगळवार, ह्याच्यापेक्षा आणखीन काय. पण तसं नाही, वर्षभर हे कार्यक्रम चालू असतात. आणि आता त्यात मी मॉडिफिकेशन केलं आहे. मग तुझे हे मंगळागौरीचे कार्यक्रम वर्षभर? नाही. मंगळागौरीचे कार्यक्रम हे श्रावणातले 4 मंगळवार, पण त्याच्यामध्ये आता मी वेगवेगळे प्रकार चालू केले. म्हणजे मग कधी डोहाळ जेवण असतं, कधी संगीत संध्येचा कार्यक्रम असतो, लग्नाचा हळदीचा कार्यक्रम असतो, मुंज असते, साठीचा कार्यक्रम असतो, कधी सहस्र चंद्रदर्शनाचा कार्यक्रम असतो आणि कधी कधी तर रिटायरमेंटचा सुद्धा कार्यक्रम असतो. काय सांगते? अहो तिळवणाचे सुद्धा कार्यक्रम केलेत मी. म्हणजे लोकांना हौस आहे. खरंच हौस आहे. आणि मी तुम्हाला सांगून खोटं वाटेल, आत्तापर्यंत 2039 प्रयोग विदाऊट एनी ॲड केलेत. माउथ पब्लिसिटी. आत्ता श्रावणातले सुद्धा 4ही मंगळवार माझे फुल आहेत आणि एकेका दिवशी मी 3 शो करते. म्हणजे शो इन द सेन्स कार्यक्रम करते, प्रोग्रॅम. मंगळागौरीचे प्रोग्राम हां, करते. हां, हां. त्यात विविध प्रकार. म्हणजे तुम्हाला सांगू, आता हे मी पुस्तक लिहिलं, कारण हे पुस्तक अशासाठी लिहिलं की मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही येता, कार्यक्रम करता आणि जाता, त्यातले शब्द आम्हाला लक्षात राहत नाहीत, तर तुम्ही शब्दरूपात आम्हाला ते अवेलेबल करून द्या. म्हणून हे मी पुस्तक लिहिलं. ह्यात 100च्या वर फक्त मंगळागौरीचे खेळ आहेत. हे का? गोडवा संस्कृतीचा. हां, माझ्या कार्यक्रमाचं नाव गोडवा संस्कृतीचाच आहे. आणि ह्याच्यामध्ये 100च्या वर मंगळागौरीचे खेळ आहेत, उखाणे आहेत. आजकाल नवऱ्यांना अरेतुरेच करतात, त्यामुळे उखाण्यातली नजाकत गेलेली आहे. पण आमच्या ह्या कार्यक्रमात मात्र पारंपरिक पद्धतीने उखाणे हे घेतले जातात. हदगा, भोंडला, भुलाबाई हे सुद्धा प्रकार आपल्याकडे आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे केले जातात. आपल्याकडे 8-9 वर्षाच्या मुलींचा भोंडला केला जातो साजरा नवरात्रात. नवरात्रात दांडिया ही प्रथा नाही आहे आपली, भोंडला खेळण्याची प्रथा आहे. आणि त्याला कारणही वेगळं आहे की मुलींना वेगवेगळ्या परीचं चवीचं खायला मिळावं. पूर्वी मुलींना बाहेर जाता येत नसे, तर प्रत्येकीची आई काय काय करू शकते आणि त्यासाठी हे वेगळे पदार्थ केले जायचे आणि त्या मुलींना त्या निमित्ताने ते खायला मिळायचं, खेळायला मिळायचं, उंदडायला मिळायचं. आणि नवीन लहान वयात लग्न पण व्हायची ना त्यांची, त्यामुळे हे त्यांना कसं सगळं मिळणार, ह्यासाठी हे सगळं कार्यक्रम आपल्याकडे खरोखर तुम्हाला सांगते. मंगळागौरीचा एक जो म्हणजे डान्स म्हणू आपण, आता खेळ आहे ॲक्च्युली तो, त्यात प्रत्येक आपल्या अवयवाला व्यायाम आहे. आगोटा पागोटा खेळताना हात, कंबर आणि पाय यांचं उत्तम सिंक्रोनायझेशन म्हणजे आगोटा पागोटा. तुम्ही मानेला ज्यावेळेला तुम्ही हे करतो आपण म्हणतो पिंगा, त्यावेळेला कंबर आणि मान तुम्ही जर का व्यवस्थित हलवली तर अतिशय सुंदर ती नजाकत आहे. ॲक्च्युली जसं लावणीची म्हणतो आपण नजाकत आहे, तशी त्या खेळांची पण एक वेगळी. बसफुगडी खेळताना पुढे पाय सरकवणं, कोंबडा खेळताना पायावर पाय. आजकाल माहिती आहे तुम्हाला, कोंबडा पायावर पाय घेऊन खेळलाच जात नाही, पायावर पाय टाकून कोंबडा खेळणं 1.5 पायावरती. हे जे आहेत सगळे प्रकार हे आपल्या शरीराला उपयुक्त आहेत. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की 10 मिनटं उठल्यावर फक्त मंगळागौरीचे खेळ खेळा. बघा, जिम ॲरोबिक्स योगाला जायचं आहे, योगच येणार नाही. तुम्हाला सांगून खोटं वाटेल, मी माझंच कौतुक नाही करते, पण माझ्या लग्नात शालूवर मी जो ब्लाऊज शिवला होता तो अजूनही मी घालू शकते. त्याला कारण फक्त हेच आहे, हा अतिशय उत्तम व्यायाम प्रकार आहे. माझ्या वजनात जराही बदल होत नाही, ना कमी ना जास्त. त्याला कारण मंगळागौरीचे खेळ आहेत. आता फुगडी म्हटली ना तरी चक्कर येते. एक्झॅक्टली, त्याला कारण आहे ना. फुगडी खेळताना कसं खेळलं जातं, आपण हात कसे धरले पाहिजेत, कसं गोल फिरलं पाहिजे, आपल्या बॅलन्स कसा सावरला पाहिजे, हे न बघता धाडधाड फुगडी खेळायला जातात. तसं नाही, एक फुगडीची वेगळी म्हणजे आपण म्हणतो ना की ती अशी तालबद्ध आणि लयबद्ध फुगडी आहे, ती तशाच प्रकारे खेळली पाहिजे. जसं आपण म्हणतो की सर्कल करताना आपण समोर बघून सर्कल करून परत समोर बघितलं तर चक्कर नाही आहे, तसंच फुगडीचं पण आहे.
आणि फुगडीत म्हणजे कसं, आता पूर्वी मंगळागौरीचे खेळ खेळायचे ना, आता जाऊ दे, आता खूप बदललं आहे सगळं. पण लाटणी हातात कशी घ्यायची, तवा कसा खेळायचा किंवा तो बॅलन्स कसा साधायचा. तुम्हाला माहिती आहे, ज्या टिपऱ्या खेळल्या जायच्या त्याला अतिशय सुंदर असं नटवलं जायचं, सजवलं जायचं, त्याच्यातून मुलीची कलाकुसर दिसायची. आता आपण ऐकत आणतो, तसं नव्हतं. कळकीच्या बेटाच्या काठ्या काढल्या जायच्या आणि त्याला ते वरखं लावलं जायचं, घुंगरू लावले जायचे, अतिशय सुंदर असं त्याच्यावर वर्क केलं जायचं. पण घरातली साधनं वापरूनच. तेव्हा कुठे मार्केट होतं? कुठे मिळत होतं मुलींना मार्केटला जायला? नव्हतंच मिळत. पण हे सगळं असं खूप छान असायचं पूर्वी आणि ते जपण्यात पण एक मजा होती असं. आणि अजूनही म्हणजे मला आठवतंय, मुंबईत मी आता तुम्हाला म्हटलं तसं 2039 प्रयोग झाले माझे आत्तापर्यंत. फक्त मुंबईत? फक्त मुंबईत. तर तेव्हा विविध ठिकाणी गेल्यानंतर आता सार्वजनिक मंगळागौर करतात. महिला मंडळातून मंगळागौर कोणाची असायला हवी अशातला भाग नाही आहे. एक दिवस नुसता धुडगूस घालायचा, सगळ्यांनी एन्जॉय करायचं. असं करून मंगळागौरीच्या आता कितीतरी स्पर्धा होतात मंगळागौरीच्या. महाराष्ट्र टाइम्सच्या स्पर्धेत सुद्धा सलग 3 वर्ष मी प्रथम क्रमांक मिळवला. 7 मिनिटात 57 खेळ करून. एकदा 45 ग्रुपमधून, एकदा 52 आणि एकदा 48 असे 3 वेगवेगळ्या ग्रुप होते आणि त्यावेळेला मला पहिला क्रमांक मिळवलेला आहे त्यावेळेला. आणि अजूनही म्हणजे, आणि माझा ग्रुप अतिशय चांगला आहे. तो ग्रुप तू गोळा केलास का? हां, ग्रुप गोळा केला. म्हणजे जेव्हा मी म्हटलं वनिता समाजमधनं मला इन्स्पिरेशन मिळालं तिकडे, की अरे हां, आपण असं करू शकतो. आणि मग मी ग्रुप हे केला, त्यांना शिकवलं. त्यात कोरिओग्राफी माझी असते, गाणी मी लिहिते स्वतः. अच्छा. हो. आता काय होतं, मी म्हटलं तसं डोहाळे जेवणाला काही बोलवतात, काही हळदीला बोलवतात, कोणी संगीत संध्येच्या कार्यक्रमाला बोलतात. आता मुलाच्या वेळेला वेगळी गाणी असतात, मुलीच्या वेगळेला वेगळी गाणी असतात. कारण दोघांची थीम सारखी होऊ शकत नाही ना. मग तर ती गाणीसुद्धा त्याप्रमाणे मला जसं हवं आहे तसं आणि त्याच्यावर आम्ही परफॉर्म करतो. म्हणजे हा एक मोठा असा एक प्रॉपर असा प्रोग्रामच असतो. हो, हो. अगदी आमच्याकडे म्हणजे ढोलकीचा ताल असतो, गायिका असते, निवेदिका असते आणि डान्सर, असा पूर्ण संच असतो. आणि माझ्याकडे तुम्हाला सांगून खोटं वाटेल, आमच्याकडे मेकअप दादा हा प्रकार नाही आहे. आम्ही स्वतःचा मेकअप, स्वतःचे हेअर स्वतः करतो, कॉस्च्यूम स्वतः आणि परफॉर्म करतो. कारण असं प्रत्येक ठिकाणी जर का आम्ही मेकअप दादा किंवा हेअरला घेऊन गेलो तर ते जमणारं नाही आहे किंवा शक्य नाही आहे. सगळ्या जणी स्वतःचा मेकअप स्वतः करतात, हेअर करतात, अतिशय सुंदर तयार होतात. आणि माझं एक आहे की मला कुठेही वल्गर आवडत नाही, कुठेही आपण रूढीच्या बाहेर जाऊन कार्यक्रम करायचा नाही. माझ्याकडे लावणी पण आहे कार्यक्रमात. म्हणजे लावणी आता कसं असतं, थीम लग्न ठरलं आहे, लग्नाची ही आहे, लग्न ठरलं आहे, मुलगी आरशात उभी राहिली आहे, स्वतःलाच बघते आहे, सहज तिच्या लक्षात येतं, अरे चंद्रा इतकी मी गोड दिसते. मग ती चंद्रा लावणी किंवा पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा, अशा स्टाईलच्या माझ्याकडे लावणी केली जाते. कुठलीही आपल्याकडे म्हणजे वल्गर लावणी केली जात नाही आणि हेच माझ्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. हां, तर मी तुला काय म्हणत होते, की तुम्ही सगळे प्रोग्राम्स करता, तर तुला ही जुनी गाणी सगळी पाठ होती, तू कशी त्यांनी म्हणजे कुठून मिळवलीस परत रिसर्च करून? हो, नाही ॲक्च्युली ना मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे आता देशावरती कसं खेळलं जातं गोटापागोटा, नंतर पुण्यातलं वेगळं आहे, त्यानंतर अजून पुढे गेल्यानंतर पठारावर कसं खेळलं जातं. तर ॲट अ टाईम मी त्या आगोट्यापागोट्याचे सुद्धा 4 प्रकार दाखवते. वेगवेगळ्या ठिकाणी कसं खेळलं जातं, दिंडसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी कशी खेळली जाते, तर ही मी 4ही प्रकार दाखवते. ह्याचा मी अभ्यास केला, मग त्याच्यावर पुस्तक लिहिलं मी तुम्हाला म्हटलं तसं. आणि काही गाणी अशी होती ना की मला ना ती असं वाटत होतं की ह्या प्रसंगाला हे गाणं हवं आहे. आता डोहाळे जेवणाचा आम्ही कार्यक्रम करतो राईट. मग त्यावेळेला ना मला असं सांगायचं होतं की पूर्वीच्या काळी, आता सगळीच गंमत असते, पहिल्या महिन्यापासून कळल्यापासून जल्लोष चालू होतो, पण पूर्वी ना असं नव्हतं. 3 महिने सांगायचं नाही कोणाला, म्हणजे मी प्रेग्नंट आहे असं सांगायचं नाही. मग असं असताना तिला थोडंसं काही खावंसं वाटायचं, कधी गप्प राहायची, कधी मूड चेंज व्हायचे, स्विंग होतात मूड तसे तिचेही व्हायचे. तर मग मला अशा स्टाईलचं एक गाणं होतं, मग ते काही केल्या मला मिळेना. मग मी म्हटलं आज आपणच लिहायचं, कारण मी स्वतः रायटर आहे. त्यामुळे मी गाणं लिहिलं. ते असं होतं, सहज तुला गुपिते सांगते ग कानी, रोज
रोज माझ्या स्वप्नी येतो सावळा मुरारी. मुरली सवे मन माझे धुंद होऊनी राही. सहज तुला गुपित एक सांगते ग कानी. त्याची अशी बरीच कडवी लिहिली आहेत, पण शेवटचं कडवं असं आहे की ती कबूल करते. मैत्रिणी येतात तिला की का ग बाई तू का शांत बसलीस. त्याचं सुरुवात अशी आहे, का ग बसलीस शांत बोल ना ग काही. गालावरची गालाली बघ हळूच बोले काही. काय गुपित आहे तुझे सांग माझ्या कानी. मग ती सांगते, चिंचा बोरे आवळे आणा सांगू कसे बाई. दोघांमध्ये तिसरा होणार मी आई. अरे वा. असं त्याची मधली कडवी आहेत एक दोन, पण हा एंड आहे की मी आई होणार आहे. हा तिला आनंद व्यक्त करायचा आहे, पण घरातल्यांनी सांगितलं आहे 3 महिने झाल्याशिवाय सांगू नकोस. पण मग ती हळूहळू असं कुठेतरी आपलं गुपित सांगण्याचा प्रयत्न करते. असं मग तिला हौस आहे. आता 7वा महिना लागला आहे, तिला हौस आहे माझ्यासाठी हे करा, माझ्यासाठी ते करा. असं सांगताना ती सांगते, शेजारणीला सांगते. आता ते शालू हिरवा गाणं माहिती असेल, त्या तालावर मी हे गाणं म्हणलं आहे. शालू हिरवा झोपाळा सजवा वेणीत मारवा माळा. शेजारणी बाई येणार सानूला माझा. असं आणि मग ती काय काय आणा, माझं बाळ येणार आहे तर तुम्ही काय काय तयारी करा, माझी मुलगी येणार आहे, माझा मुलगा येणार आहे. असं की मला काही झालं तरी मी आई होणार आहे ना शेवटी. हा आनंद माझा मोठा आहे. मला काही डझंट मॅटर की मला मुलगी का मुलगा, पण मी आई होण्याचाच आनंद जास्त आहे. असं ती शेवटी सांगते की तुम्हाला काही वाटू दे, पण मी आई होणार हे मला जास्त भाग्याचं वाटतं आहे. असं सगळ्या गाणं मग मी जसं असतील रिक्वायरमेंट तशी गाणी पण लिहिते वेगवेगळ्या तालावरती. पण लोकांना खूप आवडतं. खूपच छान. हो. आणि तुझं म्हणजे गाणं पण सुंदर आहे, लिहिलंयस पण सुंदर, आवाज पण गोड आहे. नाही हो, आवाज नाही. माझ्याकडे अतिशय सुंदर गायिका पण आहेत. पण मी त्यांना सांगते की ह्या पद्धतीत मी म्हणजे तानसेन नाही पण कानसेन नक्की आहे. त्यामुळे त्यांना मी नक्की सांगते की नाही हे असंच झालं पाहिजे गाणं. मला हे इथे खटकतं आहे असं. आणि त्या पण खूप सुंदर, म्हणजे सगळ्या डान्सर पण वाद्यवादक पण माझे चांगले आहेत सगळे. खूप सुंदर कार्यक्रम म्हणजे पुढे पुढे जातो. आणि जसं थीम म्हणते तसं वेगवेगळी थीम पण असते. जसं आता मी म्हटलं की काही काही गाणी असतात अशी की त्या थीमला म्हणजे हळदीचं गाणं आहे, मेहंदीचं गाणं आहे. मग त्यावेळेला त्यांना पण इन्व्हॉल्व केलं तर मजा येते. जी पार्टी आम्हाला बोलवते त्यांना पण आम्ही इन्व्हॉल्व करतो त्या थीमला. आणि मी तुम्हाला सांगितलं ना की जसं मी म्हटलं की महाराष्ट्रीयन थीम आपली अतिशय गोड आहे. असं की मग ते 12 घरच्या 12 जणी, खेळीतं अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. जेव्हा माहेरचं आठवण येते तेव्हा डोळ्यात पाणी येतं. फार नाजूक विषय आहे माहेर म्हणजे, पण कानाला ऐकायला त्याचं गोड लागतं आपल्याला. माहेरचं कौतुक कानाला ऐकायला गोड लागतं. तर हे सगळं मला मुंबईत आल्यावर आणायचं होतं की ह्या नोकरी करणाऱ्या बायकांची धावपळ बघितली की असं वाटायचं की अगं नाही, पूर्वी असं म्हणायचे की मुलींना वेळ नाही घरातल्या कामातून. आता घरातली कामं नाही येतो मुलींना, पण नोकरी धंद्यातून तरी कुठे वेळ आहे. आवड आहे पण सवडच नाही, मी म्हटलं त्याप्रमाणे. पण आजकाल मी बघते ना की नुसतं महाराष्ट्रीयन नाही. आत्ता गेल्या 2 वर्षात असं झालं की पंजाबी, गुजराती ह्या मुलींनी पण कार्यक्रम खूप एन्जॉय केला. म्हणे आम्हाला हे आवडतं आहे सगळं. नऊवारी नेसून त्या यायच्या. म्हणजे आम्हाला कल्पनाच नसायची. असं मग मला सासूबाईंचा त्यांच्या फोन आला की माझी सून पंजाबी आहे पण तिला मंगळागौर करायची, मग तुम्ही जरा सगळं सांगा ना. मग मी सांगितलं असं असं करतात, मंगळागौरीचे पदार्थ पण खाण्याचे वेगळे असतात. हो म्हणे चालेल ना, एखाद दिवशी आपण असंही खाऊ, काय दरवेळेला पिझ्झा बर्गर खायला पाहिजे असं नाही. आपले हे पदार्थसुद्धा त्यांना आवडतात. आणि या पुस्तकात पूजा कशी करायची, त्याला काय काय पदार्थ करतात, मंगळागौरीचे खेळ कसे खेळतात, त्याची चित्र, ॲक्शन, असं सगळं मी त्या पुस्तकात दिलेलं आहे की हे का करावं असं. खूपच छान आहे. आणखीन एखादं कुठलं तू लिहिलेलं सांग ना, किती छान मला वाटलं ऐकून. आणि इतकं ते यथार्थ त्याचं वर्णन आहे. हो. आता संक्रांतीचं पण गाणं आहे. तर संक्रांतीच्या गाण्याला कसं होतं की दुसरं काय करणार आपण, तर मग काळी चंद्रकळा नेसू चला,
गुलाबी थंडीत शाली पांघरून जाऊ चला. संक्रांत सण हा आला आला, हळदी कुंकू हिरवा चुडा, आता लुटू चला, आता लुटू चला. अशा पद्धतीची गाणी त्यात पण मी इन्व्हॉल्व हे केली आहेत. आता जसं आपण म्हणतो गुढीपाडव्याला आता 12 सणांचा पण मी कार्यक्रम करते, कारण आजकालच्या मुलींना 12 सण आपले कुठले आहेत हेही माहिती नाही आहे. मग सगळ्या आता महिला मंडळातून मला सांगतात की नाही मॅडम, तुम्ही ते 12 सणाचा कार्यक्रम करा. मग त्यात मंगळागौर पण येते, गणपती येतात, भादवा येतो आपला, भुलाबाई येते, गणपती येतो, गौरी येतात, नवरात्र येतं. असे विविध प्रकारचे आपल्या नृत्यप्रकार अतिशय सुंदर आहेत. महाराष्ट्रीयन नृत्यप्रकार ते सगळे महाराष्ट्रीयन, आणि आमच्याकडे गायिका आहेत, त्यामुळे गाऊन आपण केलं जातं. सीडीवर नृत्य करण्यापेक्षा जे गाऊन आहे ते जास्त मजेशीर असतं. आणि मग त्या बायका पण नाही आम्हाला पण सांगा असं म्हणून त्याही इन्व्हॉल्व होतात त्याच्यात. ती एक वेगळीच मजा येते म्हणजे असं खेळण्याची. पण तू लहानपणापासूनच तुला अशी नृत्याची किंवा असे पारंपरिक सण मग ते साजरे कसे करायचे अशी आवड होती का? लहानपणापासून आवड होती, पण कसं होतं ना की आम्ही काही वर्ष मुंबईत होते, मग गावाला गेले. गावाला गेल्यानंतर मला नाचायची आवड प्रचंड. मी आरशात बघून वेगवेगळे असं म्हणजे नृत्य करण्याचा प्रयत्न करायची. पण तुम्हाला माहिती आहे ना की नाचरे पण करायचं नाही असं नेहमी आई म्हणायची, हे उगाचच काहीतरी नाचायचं नाही आहे. मला तशी नाटकातून कामं करण्याची पण आवड होती. मी 11वीला असताना रायगड जिल्ह्यातून आहुती नाटक केलं होतं, आणि त्यावेळेला मला पूर्ण रायगड रत्नागिरी जिल्ह्यातून पहिलं बक्षीस मिळालं होतं. बेस्ट कलाकार ॲक्टर म्हणून. आणि रत्नागिरी केंद्रावरनं मला बोलावणं आलं की तुम्ही आम्हाला जॉईंट व्हा. माझे प्रोफेसर होते सोनावणे सर, ते मला म्हणाले की तेव्हा माझं माहेरचं नाव सुगंधा आहे, सुगंधा छान अपॉर्च्युनिटी आहे, तू लगेच जॉईन कर त्यांना. मी म्हटलं अहो शक्य नाही आहे. म्हणे का? म्हटलं माझे बाबा एवढे तापट आहेत, हे असलं मला 3 मुली आहेत म्हणाले, 2 मुलींची लग्न व्हायची आहेत पुढच्या, तू असलं काही नाटकं करायची नाहीत, ही थेरं माझ्याकडे चालणार नाहीत. त्यामुळे मी सरांना सांगितलं तुम्ही काही विचारायला येऊ नका, तुमचा अपमान झाला तर मला चालणार नाही, तेव्हा तुम्ही येऊ नका, माझ्या नशिबात असेल तर पुढे मिळेल यायला. आणि मग मी इथे आले. इथे आल्यावर सगळे माझे सासरे मंत्रालयात, सासूबाई मंत्रालयात, चुलत सासरे मंत्रालयात, हे वकील, दीर फॉरेनला. त्यामुळे मला असं वाटायचं की हे यांना नाही आवडणार. आणि माझ्या मिस्टरांचं होतं की नोकरीही करायची नाही. पण मग हळूहळू माझ्या मिस्टरांनाही मी म्हणजे सांगितलं की नाही मला हे खूप आवड आहे आणि ही गरज आहे, काळाची गरज आहे हे सगळं जपण्याची, तर मला हे सगळं करायचं आहे. पण माझ्या घरातून छान सपोर्ट मिळाला, आणि आता मी हळूहळू नुसतं हे न करता सिरियल, पिक्चर, ॲड मॉडेलिंग ह्याच्याकडे पण वळले. हे कसं काय? म्हणजे हे वेगळं आहे हो. आणि ते जेव्हा तुला ते एक प्राइज मिळालं हो, ते तो इतिहास तेव्हापासून झाला. कुठेतरी माझ्या म्हणतात ना बी रुजलं जातं. हां. त्यापासून असं वाटायचं म्हणजे टी व्हीवरती एखाद्याचे ॲक्टिंग बघताना असं वाटायचं आपण पण करू शकतो, आपल्याला नाही मिळत. एक कुठेतरी खंत असते मनात, आणि मग वाईट वाटायचं मला. आणि मग एकदा असं झालं की माझा मित्र होता, तो मला म्हणाला की अगं नघा तू इतकी छान दिसते, चल ना एकदा फोटो सेशन करूया तुझं. तो म्हणजे फोटोग्राफर होता. तर मी म्हटलं नको, अरे काय करायचं ते फोटो सेशन, काही नको. आणि नाही अभयला घेऊन ये. अभयने मी गेलो, आम्ही सहज फोटो काढले आणि त्यांनी ना पाठवून दिले माझे फोटो न विचारताच. मला पहिली रीनची ॲड मिळाली. रीनची ॲड? हो, रीनची ॲड मिळाली. कोणत्या वर्षी? तरी सांगते 2009च्या सुमाराला मला रीनची ॲड मिळाली. आणि माझा प्रयोग होता ह्याचा मंगळागौरीचा, आणि हे म्हणाले की आता प्रयोग आहे, तू कशी काय जाणार आहेस ते ॲड शूट आणि हे. आणि नशिबानी होतं की माझी हिंदमातालाच रीनची ॲडचं शूट होतं. नशिबानी ती पूर्ण झाली ॲड. मी प्रयोगालाही गेले, आणि मग थोडंसं असं झालं की असं कसं तुला मिळाली ॲड. माझ्या मिस्टरांना असं वाटलं. कौस्तुभनी सांगितलं की नाही मीच फॉरवर्ड केलेले. मग प्रियदर्शन म्हणजे शाहरुख खानचा डिरेक्टर आहे, प्रियदर्शनबरोबर मी तामिळनाडूत ॲड केली. मग HSBC बँकेची UK साठी ॲड केली, स्टील ॲड. आणि त्यातसुद्धा अशी म्हणजे मजा माहिती तुम्हाला सांगते, म्हणजे कधी कधी ना मला खूप माणसांचं खूप कौतुक वाटतं की किती रिअल असू शकतात माणसं. की खास ना त्याचा सिम्बॉल होता खूप मोठा, UKची त्या ॲड ट्रॅडिशनल करायची होती, त्यामुळे ना रांगोळी त्याचा सिम्बॉल होता. तर ते सगळे अहमदाबादहून लोक आले होते, जवळजवळ एक 17-18 लोक असतील. ती रांगोळी खूप मोठी होती ॲड, म्हणजे ह्याची रांगोळी. कुठे शूट झाली ही ॲड? लक्ष्मी स्टुडिओला. अच्छा. हां.
आणि ते लोक काय झालं, सकाळपासून रांगोळी काढत होते. आमचं नाईट शूट होतं. त्या दिवशी ती पूर्ण झाली नाही रांगोळी. मग मला कविता म्हणजे माझी जी ही होती, तिने मला फोन केला की अनघा मॅडम आज नाही होऊ शकत आहे, आपण सकाळचं करतोय शूट. म्हटलं ठीक आहे. रात्रभर त्यांनी ती रांगोळी पूर्ण केली आणि सकाळी 6ची शिफ्ट म्हणून मी 6ला गेले तर आम्हाला वॅनिटी होती, कारण माझा पूर्ण वेगळाच लूक होता, साऊथ इंडियन लूक होता. त्यामुळे ती साऊथ इंडियन उडी नऊवारी जड साडी, ते सगळं मेकअप वगैरे अतिशय सुंदर लुक केला होता खूप त्याने. एन्जॉय केलं असेल ना, की खूप ज्या enjoy. क्षणाची आपण वाट बघत होतो. अक्षरशः मला ना, मी मला सांगते की असं मला आसमान ठेंगणं झाल्यासारखं वाटत होतं की हे मला करायचं होतं आणि मिळालं Dream करायला. come true. येस येस. आणि मग मी गेले तिकडे, व्हॅनिटीतून बाहेर आले तर ते सगळे खूप म्हणजे युकेहून ते सगळे आलेले लोक, ते इंग्लिश बोलणारेच होते. ते सगळे आले आणि त्यांना एवढा आनंद झाला मला बघून, यू आर लुकिंग सो ब्युटिफुल वगैरे असं, म्हणजे छान त्यांनी खूप छान ॲप्रिसिएशन केलं. आणि स्टील ॲड होती, त्यामुळे ना ते रांगोळी काढतानाचं सीन, त्यामुळे आपण रांगोळी काढायला कसं दीड पायावर बसतो की नाही, असं पाय एक दुमडून असं बसतो, तसं मला बसायचं होतं. आणि माझी मुलगी असं दाखवलं होतं की एका घराच्या ह्याच्यात दरवाजात बसलेली आहे आणि कॉन्व्हर्सेशन चालू आहे. स्टील ॲड असली तरी आपलं म्हणजे कानाने आपण तिथे ऐकतोय हे कळतं. तर वरनं पानं पडतायत, काही हे होतं आहे, मुलं धावत येत आहेत, मी सांगते रांगोळी आहे, मुलीला सांगते की आपल्याकडे ही अशी पद्धत आहे. हे जवळजवळ शूट मी 6ला गेले, 8ला चालू झालं तर रात्री 8:30पर्यंत स्टील ॲडचं शूट चालूच होतं. आणि मी हार्डली अर्धा तास जेवायला, म्हणजे लंच टाईमला अर्धा तास आम्ही उठले असेल, अदरवाईज मी तशीच होते बसलेली, कारण दीड पायावर थोडीशी रांगोळी आम्ही पुसली होती आणि मी ती कव्हर करत होते. आणि तिथली ती जी रांगोळी काढणारी लोकं होती ना, ती अशी माझ्याकडे रागानेच बघत होती. म्हणजे मी म्हटलं असेल बाबा काय माहिती. बरं माझं आणि त्यांचं काही बोलणं झालेलं नाही, काही नाही. आणि मग झालं, शूट संपलं 8:30ला. मी परत व्हॅनिटीत गेले, चेंज करून मी बाहेर आले, तशी ती सगळी लोकं आली आणि सॉरी मॅडम. म्हटलं सॉरी कशाबद्दल? तर म्हणे नाही, मी खरं सांगू का आम्ही तुम्हाला? म्हटलं हो अगदी खरं सांगा, काही प्रॉब्लेम नाही. नाही म्हणे तुम्ही आलात ना आणि ती रांगोळी आमची पुसली, तर आम्हाला ना इतका राग आला होता की आम्ही आदल्या दिवशी सकाळपासून दुसरा तो दिवस रात्र करून आम्ही ही रांगोळी काढली आहे आणि श्रेय तुम्ही घेणार. आणि आम्हाला 17-18 जणं आम्ही आलो, तर आम्ही एवढी रांगोळी काढली, तुम्ही त्याच्या दुप्पट पैसे घेऊन जाणार, म्हणजे आम्हाला मिळणार त्याच्या दुप्पट पैसे तुम्ही घेऊन जाणार. म्हणून आम्हाला राग आला होता. हो म्हटलं मग काय झालं? नाही हो, आम्ही 17-18 जणांनी एवढी रांगोळी काढली, पण सकाळी 8 ते रात्री 8:30 तुम्ही दीड पायावर बसलायत, जराही उठला नाहीत, म्हणाला नाहीत पाय दुखतोय, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू तुम्ही मावळू दिलं नाहीत. आम्ही बघितल्यावर म्हटलं की खरंच ह्या आर्टिस्टला मग पैसे देतात ते योग्य आहे. आणि मला डोळ्यात पाणी आलं, कारण खरं कबूल करणारी माणसं फार कमी मिळतात हो, की असं की खरंच तुम्हाला आम्ही ॲप्रिशिएट करतोय, कारण तुम्ही असं बसलात. आम्ही 10 वेळा उठलो, 10 जणं काढली, मग 6 जणं बसली, असं आम्ही सगळं केलं. उठत होतो मध्ये, पण तुम्ही कंटिन्युअसली हे केलं. आणि मग मलाही कुठेतरी असं झालं की अरे खरंच सच्चाई आहे अजूनही असं. आणि तो फिटनेस का आलाय हे माहिती आपल्याला. हो ना, सोपं नाही असं इतका वेळ त्याच पोझिशनला तसंच बसून राहणं, नाही का? हो ना. त्यामुळे ह्या काही गोष्टी अशा खूप म्हणजे आम्ही एन्जॉयही केल्या, अनुभवल्या, पण त्यातून शिकतही गेले बरंचसं. आणि तू पाकिस्तानसाठी पण ऍड केलीस ना? हो, पाकिस्तानसाठी मी 2 ॲड केल्या ॲक्च्युली. आणि तो लूकही वेगळाच, आणि त्या ॲड इथेच केल्या. कसा होता लुक? लूक मोमेडियन्स लूक होता माझा, पण अतिशय सुंदर. म्हणजे एकात मी टीचर, दोन्ही याच्यात टीचरच होते. आणि त्याच्यात म्हणजे आपलं काम करत असलेलं कसं बोलतं, मला असं होतं की मुलं गोंधळ करतायत आणि मी येऊन, मला राग येतोय त्यांचा की ही वर्गात मुलं गोंधळ करतायत असं. आणि मी येते, मी टीचर, मी असते आणि लिहिते एक्झाम, असं मी ब्लॅकबोर्डवर लिहिते आणि मी अशी वळते आणि म्हणते आत्ता बोला, मस्ती करत होतात ना, असा तर माझा एक हे होता. तर मी वळताना संगीता आणि अमर म्हणून दोघं जण शूट करतोय. मोहित एक होता, संगीता मोहित. तो मोहित आहे, रुको रुको मॅडम. म्हटलं आई शपथ, चुकला म्हटलं माझा बहुतेक हे, कारण जो टर्न असतो ना तो तसाच यायला पाहिजे ना कॅमेराचा अँगल. मी म्हटलं बहुतेक माझा चुकलेलं दिसतोय. म्हटलं सॉरी सर, व्हॉट हॅपन? यू आर डान्सर? हां, तुम्ही जो वळलात ना त्याची जी नजाकत होती, म्हणे ते असं वाटलं की अरे ही डान्स, म्हणजे डान्सच्या पोझिशनमध्ये वळली. म्हणजे म्हणतात ना की कलाकाराची पारख
किंवा कशी ओळखली जाते, की आपल्या अंगातले गुण कसे कोणी ओळखतं आपल्या नकळत. म्हणजे हे माझ्या ध्यानीमनी पण नाही. अशा इतक्या काही काही छान छान गोष्टी म्हणजे आपल्या आयुष्यात घडत जातात, की आपल्याला त्यावेळेला कळतं. तसंच एकदा म्हणजे मला खूप चांगले अनुभव आहेत. लोकं म्हणतात ही इंडस्ट्री वाईट आहे, पण अजिबात नाही मी तसं म्हणणार. जसं मी म्हणते, की इंडस्ट्रीला का वाईट म्हणता तुम्ही? म्हणजे आता मी इतक्या सिरियल 35-40 सिरियल केल्या, पिक्चर केलं, आशुतोष गोवारीकरांबरोबर पण मी काम केलं. त्यांच्याबरोबरचा अमेझिंग एक्सपिरियन्स. म्हणजे ते कधी तुम्हाला ना डिस्करेज करतच नाहीत. और अच्छा कर सकती हो तुम, करो. सिनेमात केलं त्याच्याबरोबर त्यांच्या कुठल्या? वॉचवर राशी. हां. और अच्छा कर सकती हो, बहुत बढ़िया किया आपने. असं म्हणून ते आपल्याकडनं काम काढून घेतात. आपण नकळत कसं इम्प्रूव्ह होतं ते आपल्याला कळत पण नाही. इतकं सुंदर त्यांचं डिरेक्शन आणि हे. आणि एकदा मी लक्ष सिरियल करत होते आणि माझ्या सासूबाई अचानक गेल्या आणि माझं सिरियलचं काम अर्धवट राहिलेलं. पण मी तुम्हाला सांगते, की त्यावेळेला मला कुठल्या त्या प्रॉडक्शननी फोन केला नाही, की तुझं काम अर्धवट राहिलं, की आमचं फुकट गेलं काम केलेलं. काहीही नाही. अशी माणसं म्हणजे आदेश बांदेकरबद्दलच मी बोलते ही गोष्ट. पण त्यांनी मला कधीही चुकूनही असं केलं नाही, की अरे तुझ्यामुळे तो 1 दिवसाचा सीन फुकट गेले ना, कारण पुढे 10 दिवस मी जाऊच शकणार नव्हते. सासूबाई गेल्या, मी कशी जाणार? पण अशी इंडस्ट्रीमध्ये चांगली माणसं इव्हन सगळीच म्हणजे कलाकार म्हणजे सुनील गोडसे असू दे, अविनाश नारकर असू देत, रवी मुंकणी सर असू देत, इव्हन तुम्हाला सांगते प्रफुल्ल सामंत असू देत, प्रसाद पंडित सरांबरोबर तर कामाचा अमेझिंग अनुभव आहे मला. खूप अतिशय कलाकार म्हणजे दांडगं म्हणतं ना, कला नसा-नसात भरलेली असते. त्यांचे तर मला असं म्हणजे त्यांच्याबरोबर काम करताना एवढी मजा येत होती मला. तू माझा संगाती सिरियलमध्ये आम्ही एकत्र काम करत होतो. खूप छान. म्हणजे माझ्या आयुष्यात आलेले सगळेच म्हणजे कलाकार ना, इव्हन स्मिताताई जयकरसुद्धा, मी त्यांच्याबरोबर जन्मघाट सिरियल करत होते. एवढी मोठी व्यक्ती आणि आम्ही असे गप्पा मारत होतो, सीन समजावत होते डिरेक्टर आणि चहा का कॉफी समथिंग काहीतरी आलं. तर मी घेतलं आणि मी त्यांना द्यायला लागले, "मॅडम घ्या." मला म्हणे, "मॅडम म्हणू नको." म्हटलं, "मला सॉरी माझं काही चुकलं का?" "चुकलंच आहे." म्हटलं, "काय?" "तू आणि मी सिरियलमध्ये काय करतोय काम?" म्हटलं, "मैत्रिणीचं काम आहे." "मग इथेच आपल्याला इम्प्रूव्ह व्हायला हवं. इथे तू मला अगं तुगं म्हण. तर तिथे तुला प्रॉब्लेम येणार नाही." एवढा मोठा कलाकार मला अरे तुरे म्हण सांगतोय म्हणजे मला ना 1 सेकंद मी घाबरले होते. पण दुसऱ्या क्षणाला मी इतकी रिलॅक्स झाले त्यांच्याबरोबर बोलताना. इव्हन खूप असे कलाकार आहेत. विघ्नेश जोशी यांच्याबरोबर मी लक्ष सिरियलमध्येच काम करत होते आणि मला एक जरासा वेगळा सीन होता. म्हणजे असं काही वल्गर काही नव्हतं. पण असं होतं की आम्ही दोघं जणं म्हणजे मी त्याला मिठी मारते किंवा काय. त्या विघ्नेश जोशींनी मला इतकं कम्फर्टेबल केलं, म्हणजे त्याला आता आठवणार सुद्धा नाही कदाचित, की त्यांनी माझ्यासाठी म्हणजे असं घेईन. त्यांनी इतका तो छान सीन समजावून सांगितला, की "अनघा तू असं कर." आणि त्यामुळे ना मी खरोखर म्हणजे इतकी रिलॅक्स होत गेले. त्यामुळे सिरियलमध्ये काम करताना मला उमाताईंनी खूप मदत केली. म्हणजे उमाताई गोखले, चंद्रशेखर गोखले यांच्या मिसेस. एकदा आम्ही ऑडिशनला गेले आणि तिथे त्या मला भेटल्या म्हणजे मी ओळखतच नव्हते त्यांना. पण ही बाई चांगली दिसतीये, ही आपल्याला नक्की हेल्प करेल असं माझ्या मनात आलं आणि मी हळूच जाऊन त्यांना विचारलं, की "मला ना मराठी सिरियलमध्ये काम करायचं आहे." म्हणजे 1 मिनिटाच्या आधी तू काम नव्हती करत सिरियलमध्ये नाही ना, मी आणि 2008 फिल्म्समध्ये पण नाही. नाही, 2009 पासून मी करायला लागले. पण म्हणजे फक्त ऍड्स करत होतीस नाही, फक्त मंगळागौरीचे कार्यक्रम करत होते आणि तू 2000. सरळ जाऊन विचारलंस. हां, मग मी ऑडिशन कौस्तुभनी फोटो काढले आणि मग हळूहळू मी जरा घरातल्यांनाही सांगितलं, की नाही मला करायचं आहे आणि मग मी जायला लागले. तर ऑडिशनला मला त्या भेटल्या. पण मला ना काही कल्पनाच नव्हती, की काय असतं, कारण मला बॅकिंग कोणाचंच नाही. त्यामुळे करणार काय? मग मी त्यांना हळूच जाऊन विचारलं, की तर त्या हसायला लागल्या. म्हणे, "मी उमा गोखले." तरी पण मला कळलंच नाही आणि नशिबाने चंद्रशेखर गोखले त्यांच्याबरोबर होते. म्हणे, "ही बघा ही माझी मैत्रीण." इतके त्यांनी कम्फर्टेबल म्हणजे माझ्याशी इतक्या छान बोलल्या. मला म्हणाले, "ही बघा माझी मैत्रीण." मग चंद्रशेखर गोखले आले तरी माझ्या लक्षात येईना की चंद्रशेखर गोखले म्हणजे चारोळी बांदर हे अतिशय सुंदर लेखक आहेत. लक्षात येईना. म्हणे, "आमची सात संगत सिरियल." त्यावेळेला सह्याद्रीवर त्यांची सात संगत सिरियल चालू होती. मी म्हटलं, "मी तुम्हाला ठीक आहे बघते मी सांगते." पहिलं सात संगत सिरियलमध्ये मी काम केलं. मग परत चंद्रशेखर गोखलेंनी दुसरी सिरियल केली. म्हणजे कोणतीही ओळख पाळख नसताना पहिली गोष्ट तू धडाक्याने त्यांना जाऊन सांगितलंस. हो. कुठून आलं हे बळ? मला असं वाटतं ही स्वामींची कृपा. कारण
किंवा देवी म्हणतात देणगी, की मला असं वाटलं की त्यांना जाऊन विचारावं आणि त्यांनी पण खूप छान सपोर्ट. मग त्यांची दुसरी सिरियल आली दिसतं असं नसतं आणि मग मी कृपा सिंधू, ब्रह्मांड नायक अनेक सिरियलमधून काम करायला लागले. मग 3-4 पिक्चराईज झाले, 12 ॲड आल्या. असं करत करत आता मी म्हणजे रेग्युलर काम करायला लागले. पूर्वी तसं नव्हते म्हणजे इतकं करत. मुली लहान होत्या, जरा थोडंसं घरात सासूबाई आजारी असायच्या, त्यामुळे नाही. पण आता फुल फ्लेज मी करायला लागले. कुठल्या कुठल्या सिरियलमध्ये काम केलंस आणि असे काहीतरी गमतीदार प्रसंग किंवा असे लक्षात राहतील असे प्रसंग घडले असतील ना? हो ना. अहो किती असे प्रसंग म्हणजे किती वेळा कितीतरी प्रसंग आपल्या म्हणजे डोळ्यासमोर असतात. मग दिसतं असं नसतं, सात संगत, कृपा सिंधू, ब्रह्मांड नायक, मिलेचे भोमतुम, अरे वेड्या म्हणा, तुझं आणि माझं घर श्रीमंतात, तुझा तो जीव रंगाला, तू माझा सांगाती, तू अशी जवळी राहा, आता तुला शिकवीन चांगलाच धडा. सगळ्या म्हणजे तू ते मी विविध सिरियलमधून काम, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला, अनेक जवळजवळ 35-40 सिरियलमधून कामं केली. मग कामं करताना असं व्हायचं की मला सुरुवातीला थोडंसं प्रेशर यायचं. म्हणजे गंमत सांगते तुम्हाला. आपल्याला बॅक ऑफ द माइंड असं असतं की ही सिरियल माझ्या सासूबाई बघणार आहेत, माझा नवरा बघणार आहे, माझी मुलं बघणार आहेत. आता सिरियल म्हटलं की नवरा बायकोचं नातं तिथेही असतं. तर कधी कधी असं व्हायचं की एकदा मी असं सिरियलमध्ये काम करताना आमचे डिरेक्टर संतोष जोशी म्हणून होते आणि टाईट्स क्लोज लागलेला एकदम असा. आणि मी खूप चिडले. माझ्या बहिणीच्या वंदना वाकनीस माझी बहीण दाखवली होती आणि मी वंदना वाकनीसच्या ह्यानी बोलते की तुम्ही जिजू माझ्या बहिणीला खूप त्रास दिला आहे, असं केलं आहे, तसं केलं, अमुक केलं, तमुक केलं. असा 1.5 पानाचा सीन होता आणि आम्ही एकत्र असे उभे आहोत, टाईट क्लोज लागला आहे आणि एका पॉईंटला ते धावत येतात माझ्या अंगावरती की तुझ्या बहिणीने असं केलं, असं करत बॅक ऑफ द माइंड हा जवळ आला. म्हणून मी एक पाऊल मागे झाले आणि तो सीन आमचा पूर्ण हे झाला. मग संतोष जोशी माझ्यावर चिडले, म्हणे काय खात होता का तुला तो? पण मला बॅक ऑफ द माइंड असं होतं की ही सिरियल माझी सगळे बघणार आहेत ना. मग आपल्याला असं ऑकवर्ड पोझिशन. पण आता नाही. आता मी ठरवलं की जिथे जायचं आहे तिथे आपल्याला तसं राहावंच लागणार ना. असं काही नाही आहे की बाबा मेकअप दादा आहे, तो आपल्या चेहऱ्याला हात लावणारच आहे. हे सगळं आता आपल्याला म्हणजे करायला हवं. ह्या गोष्टी करायच्यात तर हे करायला हवं असं. पण मग असं होतं का की कधी कधी एखादा एक सीन असतो आणि आपल्याला असं वाटतं की नको मला हा सीन करायला, पण एक प्रेशर असतं कारण करायला तर पाहिजेच ना. मग असं वाटू शकतं ना की नाही हा वेगळ्या पद्धतीने करता येईल का, कारण इतक्या सिरियल्समध्ये काम केल्यावर कुठेतरी तो एक अँगल कळलेला असतो. नक्कीच. मग तू असं कधी केलंयस का? आयदर भीतीपोटी म्हणा किंवा असं वाटलं की हा क्रिएटिव्हली वेगळ्या पद्धतीने करता येईल, तर तू असं कधी सांगितलंयस का डायरेक्टरला जाऊन? नाही असं मी नाही सांगू शकले. पण एकदा माझ्याबरोबर असं झालं होतं की मी असं दाखवलं होतं की मी खूप बड्या बापाची मुलगी आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे आणि मी खूप छान असं ड्रेसअप वगैरे आहे, सगळं छान आहे. आणि माझा नवरा सांगतो की नाही नाही, मी तुझ्याशी लग्न फक्त तुझ्या पैशासाठी केलं आहे, नाही तर तुझ्यासारख्या दिसणाऱ्या बाईशी मी कसं लग्न करणार असं. आणि तुम्हाला सांगून खोटं वाटेल, आता नाव नाही सांगत आहे त्यामुळे ह्याचं. अतिशय खूप गाजलेला म्हणजे हे आहे माणूस तो. त्यांनी सरळ जाऊन डिरेक्टरला सांगितलं की ह्या बाईला जर का मी दिसायला घाणेरडी आहे का वाईट आहे असं म्हणलो तर लोक मला हसतील. आणि तेवढ्या तो चांगला उच्च कलाकार असल्यामुळे डिरेक्टरला ते ऐकावं लागलं की नाही. त्यांनी सांगितलं की मला काही तू आवडत नव्हतीस. आता दिसणारी प्रत्येक व्यक्ती काय आपल्याला आवडायलाच पाहिजे असं नाही आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं तू मला आवडत नव्हतीस, फक्त तुझ्या बापाच्या पैशाकडे बघून मी तुझ्याशी लग्न केलं, असं मी घेईन, हे ठामपणे त्यांनी सांगितलं. आणि तेव्हा मला कळलं की आपण पण आपल्या निर्णयावर ठाम असायला पाहिजे. म्हणजे कोण आहे हा? कारण त्यांनी खूप चांगलं केलं. आता त्यांचं मला जस्ट नाव नाही आठवते, पण तुझ्यात जीव रंगलामध्ये राणाचे बाबा दाखवले होते, ते त्या ॲक्टर होत्या. त्यांचं जस्ट आता मला नाव नाही आठवते, पण त्यांनी हे पॉईंट ब्लँक सांगितलं की मी हे करणार नाही. आणि कुठेतरी आपण शिकत असतो की आपण नाही म्हणायला शिकलं पाहिजे. पण तू जेव्हा सेटवर जातेस तेव्हा म्हणजे तू सडन अशी चेंज, कारण आपण सारखे रोल, जसा रोल तसा आपण आपली बॉडी लँग्वेज, आपलं दिसणं सगळं, मग ते असं फटकन बदलता येतं का? आता सुरुवातीला ना माझ्या चेहऱ्याकडे बघून मला सगळे आई, गरीब बाई असे सीन मिळायचे. गरीब बाई तर तू काय वाटत नाहीस. आता मी खूप हे झाली, मॉडिफाय झाले.
पण सुरुवातीला माझ्या एक चेहऱ्यावरती एक वेगळा हे होता. असं वाटायचं की आपण इंडस्ट्रीत जातो आहे, आपला गॉडफादर नाही आहे कोणी. आपल्याला कोणी हर्ट करेल, आपल्याला कोणी बोलेल, आपल्याला कोणी म्हणजे एक कानावर पडलेल्या गोष्टी असतात ना. पण मी तुम्हाला सांगू का, असं कधीही माझ्याबरोबर झालं नाही. कारण माझं एक म्हणणं आहे की विद्येचं माहेरघर शाळा आहे. शाळात आपण विद्या घ्यायला जातो. तसंच ह्या सिरियलमध्ये काम करताना आपलं कामाशी काम ठेवावं. कोण कधी आलं, कधी गेलं, कुणासाठी थांबलं हे नाही. आता शाळा सुटल्यानंतर एखाद्या विद्यार्थ्याबरोबर अनुचित प्रकार घडला तर त्याला शाळा जबाबदार नाही. तसं सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये काम करताना, ॲड मॉडेलिंग करताना फ्लोअरवरती 100 लोकं असतात. कोणी तुम्हाला काही करूच शकत नाही. पण तुम्ही जर का घुटमळलात, कुणासाठी थांबण्याचा प्रयत्न केलात किंवा कुणासाठी तरी तुम्ही हे करताय किंवा तर मग हात दिलं तर बोट दिलं तर हात घेतात म्हणतात ना, तसं होऊ शकतं. अदरवाईज तुम्हाला कोणी नाही. तुम्ही जर का नीट राहिलात ना, मला आजपर्यंत तसा अनुभव नाही अजिबात, की बाबा काही अनुचित प्रकार किंवा मला कोणी हे करण्याचं अजिबात नाही. उलट सांभाळून घेतात. आपला चेहराच असा आपण ठेवायचा ना, की आपल्याला पटकन कोणी असं हे करणारच नाही, बोलणारच नाही. अशासाठी म्हणजे मग आणि माझं एक आहे की मी सगळ्या टीमबरोबर काम नाही करत. ठराविक मला जेवढी लोकं माहिती आहेत किंवा जेवढे प्रोडक्शन हाऊस माहिती आहेत त्यांच्यावरच काम करते. मग भले 4 कामं गेली तरी चालतील, पण आपण आपली लक्ष्मण रेषा पार नाही करायची. कारण माझ्या पदरात 2 मुली आहेत. उद्या आपल्याला कोणी पॉईंटली सांगता म्हणजे करता कामा नाही ना, की बाबा हिची आई असं करायची किंवा हिची आईचं हे मला चालणार नाही. कारण उद्या मुली सासरी जाणार आहे. ते डोक्यात एका मुलीचं लग्न झालं आहे, मला नातही आहे. आता दुसरी मुलगी डॉक्टर झाली आहे, तिचंही लग्न होईल. तर कुठेही त्यांना नको आपल्यामुळे हे. त्यामुळे मी माझी लक्ष्मण रेषा आखलेली आहे. भले 10 कामं गेली तरी चालतील. पण माझे मिस्टर रिलायन्समध्ये आहेत, रिलायन्सचे GM आहेत. 58व्या वर्षी रिटायर होऊन परत रिलायन्सनी 2 वर्ष त्यांना ठेवलं आहे. कारण आणि ते क्रिकेट टीमचे कॅप्टन आहेत रिलायन्सच्या. त्यामुळे तसं बघायला तर फायनान्शियली काही मला ते करण्याची गरज आहे अशातला भाग नाही आहे. पण आवड आहे. आवड असताना का नाही आपण आपली आवड का मारायची? भले कैक वर्षांनी का होईना, पण मला जायला मिळालं, काम करायला मिळालं, हेही नसे थोडके. तू रोल्स कधी असे रिजेक्ट केलेस का? हो, मी एकदा असं केलं आहे. कारण थोडे बोल्ड सीन होते त्याच्यात. तर मी सांगितलं की हे मी नाही करू शकत. अशा सीनचं पेमेंटही खूप असतं. मग त्याचं पेमेंटचं आमिष दाखवतात किंवा स्ट्रेच मार्कची ॲड होती आहे आणि माझं सिलेक्शन वगैरे सगळं झालं आणि त्यांनी खूप वेळा फोन केले की नाही नाही मॅडम तुम्ही या, तुम्हाला अजून पैसे वाढवून हवेत का? म्हटलं नाही, मला फक्त पैशासाठी नाही काम करायचं आहे. मला भले पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण काम चोख करायचं आहे आणि योग्य करायचं आहे. सो तर मी ते नाकारलं. म्हटलं नाही मला करायचं आहे, मी नाही करणार. पण बऱ्याचदा असं म्हणतात ना, की नाही ती त्या रोलची रिक्वायरमेंट होती म्हणून आम्ही करतो असं हो, असं पण मग बऱ्यापैकी म्हणून तर म्हणतात. मी असं करते की मला आधी स्टोरी लाईन सांगा. ॲड असली तरी ॲडची सुद्धा एक स्टोरी असते, म्हणजे एक हे असतं, स्क्रिप्ट असतं, ते मला सांगा. म्हणजे मला रिक्वायरमेंट काय आहे ते कळते. मग मी नाही म्हणते. पण त्यामुळे मग आपलीच ग्रोथ थांबत नाही का? ॲक्च्युली खरं सांगू का, हिरा आहे तो कुठेही चमकणार, माझं म्हणणं. भले मला थोडं रिस्ट्रिक्शन येतात, नाही असं नाही, कारण आपण आपले एथिक्स सोडत नाही. त्यामुळे हे येतात, पण ठीक आहे ना, मला माझा आनंद मिळवण्यासाठी मी काम करते. त्यामुळे माझ्या एथिक्स जपून मला आनंद मिळतोय ना, इट्स ओके. मग मला त्याच्या पुढे जायचंच नाही आहे. कारण लोकांनी आणखीन आपल्याला काही हे करून आपण सगळंच आपलं आयुष्य कुठेतरी मग म्हातारपणी वाटेल की अरे रे आपण असं करायला नको होतं. ही खंत मला आयुष्यात नको आहे असं. मग पहिला सिनेमाचा ब्रेक थ्रू कसा कोणी दिला म्हणजे कसा मिळाला तुला? अण्णा लई भारी म्हणून एक पिक्चर आला होता. त्याच्यामध्ये मी चांदबिबीचा मॉमेडियनच रोल, कारण माझा मॉमेडियन लुक खूप छान, साऊथ इंडियन मॉमेडियन लुक खूप छान जातात. तर त्याच्यात मी पहिल्यांदा पिक्चरमध्ये काम केलं. मग विद द स्ट्रगलर केलं, मग गैरी आला, मग वचीवर राशी आला, असे पिक्चर मग मी करत गेले. काही वेबसिरीज आल्या आणि मग असं हळूहळू पुढे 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 वाढत गेलं सगळं. हिंदीमध्ये केलेस? हिंदीमध्ये पण तारक मेहता का उलटा चष्मा केला आहे. हो. हां, त्यानंतर मिले जो भमतुम केले, रब की मर्जी केली आहे. ताना क्वीनचा खूप गाजला होता रोल रब की मर्जीमधला. ती सुचित्राबेन म्हणून असते आणि ती खूप ताना क्वीन दाखवली. तर तो माझा खूप छान असं गाजला होता, म्हणजे असा रोल. कैरीमध्ये मी केलं आहे हिंदीसुद्धा म्हणजे केलं बऱ्यापैकी. मग तुझा सगळ्यात तुला आवडलेला डिरेक्टर कोण आहे?
ॲक्च्युली माझी सुरुवातीची सिरियल म्हणाल ना, तर म्हणजे आता चंद्रशेखर ओखल्यांबरोबर केलंच मी काम. पण स्वप्नांच्या पलीकडलेला मला खरा ब्रेक मिळाला. आणि मी तुम्हाला सांगते म्हणजे त्यावेळेला की वैद्य, केदार वैद्य हे डिरेक्टर होते त्यावेळेला. अतिशय चांगले. सुश्रुत भागवत म्हणा या कांबळे सर म्हणा, त्यानंतर आता सुद्धा बरेच म्हणजे आता लक्षचे सिरियलमध्ये काम करणारे आता डिरेक्टर झाले आहेत, म्हणजे DOP, COP असं काम करणारे. ही सगळी लोकं खूप छान डिरेक्शन करतात. मला असं अजूनही नाही आठवत आहे की कोणी खेकसून ओरडून मला सांगितलं आहे, "हे नाही, हे असं कर, तसं कर." खूप छान सगळे डिरेक्टर टीम खूप चांगली असते. इव्हन बाकीची पण. मला कुणालाच असं नावं ठेवायची म्हणजे वाटत नाही. कारण माझ्या बाबतीत खरंच कधीच असं झालेलं नाही आहे. तुझं रोल मॉडेल कोण आहे? की मी म्हणजे आता बऱ्याचदा आपण स्वतःला इम्प्रूव्ह करायला म्हणजे तू पण काही बघत असशील ना, काही सिनेमा बघतेस किंवा असं बघतेस, तर तुझं रोल मॉडेल कोण आहे मग? नाही, असं म्हणायला गेलं ना, तर मला जुन्या काळातल्या सगळ्या हिरोईन्स खूप आवडायच्या, की त्यांचा अभिनय जो असायचा तो रिअल वाटायचा. कुठे असं वाटायचं नाही की ओव्हर ॲक्टिंग. ओव्हर ॲक्टिंग. पण आतासुद्धा खूप चांगल्या आहेत, नाही असं नाही. पण ना काय झालं ना, ती थीम आपल्याला आवडत नाही. त्यामुळे ते कॅरेक्टर आपल्याला नकोसं वाटायला लागतं. म्हणजे आता काही सिरियलमधनं कामं करणारे खूप छान कामं करतात. खरोखर खूप सुंदर कामं करतात. पण ते जे लिहिलेलं असतं किंवा त्यांचे अफेअर्स म्हणा आणि हे न ते दाखवलं ना, की त्या व्यक्तीबद्दल आपल्याला एक वेगळंच मत निर्माण व्हायला लागतं. असं होतं. पण सीरियल म्हणजे शेवटी समाजाचं प्रतिबिंबच आहे ना, जे नाही, पण समाजात घडते ते नाही, सिरियल नाही. दाखवतात. पण कधी-कधी ना आता अति वाहत जाते सीरियल. म्हणजे माझं म्हणणं आहे ना 100-150 एपिसोडमध्ये संपवा की सीरियल, की त्याचा ना चोथा चावून इतका चोथा करतात ना, की लोकं शेवटी म्हणतात, "अरे आता बास करा ती सीरियल." तुला झालंय असं कधी कंटाळा आलाय की आता बस करा माझा रोल? नाही, मला तसं झालं नाही आहे. पण मला ज्यावेळेला आता गाथा नवनाथांची माझ्या अतिशय ॲड जे येतील, तिथे मी सीरियल सोडते. कुठली सोडली मी गाथा नवनाथांची सोडली. पण नवनाथांची सीरियल मी सोडली. का? अतिशय सुंदर रोल होता माझा त्यात. खूप छान रोल होता. कुठला? खूप चांगलाही चालला होता. नागनाथांच्या आजीचा रोल होता. तो खूप छान होता. पण माझे कार्यक्रम असतात. तर मी आधी डेट दिलेली असते. तर तुम्ही यू हॅव टू बी ॲडजस्ट माझं म्हणणं. कारण माझ्यावर माझे कलाकार पण अवलंबून आहेत ना. मग ते केलं नाही. मी सांगितलं ठीक आहे, इट्स ओके. मला नाही करायचं काम. मी सोडली ती सीरियल. डेट्स क्लॅश झाल्यामुळे सोडली. हां, क्लॅश झाला आणि थोडंसं जर का आपण समजा समजून घेतोय 100%, तर दुसऱ्या समोरच्यानी 50% समजून घ्यायला पाहिजे. आता अजून एक जरासा नाजूक प्रश्न, म्हणजे मी असं बऱ्याचदा ऐकते की एस्पेशली मराठी सिरियलमध्ये की पेमेंट्स मिळत नाहीत, पैसे थकवले जातात हो. आणि कलाकार मात्र काही बोलू शकत नाहीत. आता काही काही कलाकार ॲक्च्युली मी ऐकलेलं आहे बाहेर, म्हणजे दे कम आउट अँड से की नाही ह्यांनी माझे पैसे बुडवलेले आहेत. वाईल त्यांना ॲक्च्युली चॅनलकडनं पैसे मिळत असतात. हो, तर बरेच जण ह्याला हल्ली वाचा फोडतायत. तर असं कधी तुझ्या बाबतीत झालंय का? झालंय. आता जवळ-जवळ माझे ना 7-8 प्रोडक्शनमधनं पैसे आले नाही आहेत. मग कधी-कधी थकलेले पैसे असतात. मग ते 20% डिडक्शन करूनच येतो. आधी ऑलरेडी 10% जातंच. त्यात आणखीन 20%. पण बाबा ठीक आहे, चल दे, असं म्हणून आपण करतो. पण कधी-कधी ना असं वाटतं, की आपण केलेल्याची किंमत नाही आहे ही. म्हणजे तुम्ही ॲटलीस्ट 3 महिन्यांनी पैसे तर ते द्या ना पूर्ण. पण तसं म्हणजे एक्सप्लॉयटेशन केलं जातं. हो, अगदीच केलं जातं. पण अशी काही संघटना वगैरे नाहीये की ज्याच्यामध्ये ॲक्च्युली दाद ना मागता सिंटा येते? जी आहे, ती आहे. त्याची मी मेंबर आहे. तर ते लोकं देतात तुम्हाला हे करून. पण शेवटी काय होतं ना, की आपण जर का बोललो, तर आपणच वाईट होणार आहोत. कारण आपल्यालाच काम देणं बंद होईल. बंद होईल. उद्या ते लोकं म्हणतील, "नाही, हिचं काही झालं ना, तर ही लगेच असं." ह्या भीतीने लोकं जात नाहीत, बोलत नाही. बोलत नाहीत. असं. पण मला स्वतःला असं वाटतं की एक 20 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी जरी बघितलं तरी टॅलेंटला एवढा वाव नव्हता. आता OTTमुळे सिरियलमुळे हो, खूप वेब सिरीज याच्यामुळे. कितीतरी लोकांना त्यांच्या कला गुणांना इतका छान वाव मिळतोय. कितीतरी जण नावारूपाला आले. त्यामुळे ते एक यशच म्हणायला पाहिजे. पण काय होतं तुम्हाला सांगू का मी? गंमत काय झाली आहे? उठसूट उठतो की ॲक्टर होतोय. खरं सांगते तुम्हाला, त्यामुळे ना पेमेंट कमी व्हायला लागलं. म्हणजे जे तुम्हाला मंथली समजा काय मिळत असेल, ते निम्म्या पेमेंटवर आले. परत कोऑर्डिनेटर थ्रू गेलं की अजूनच कमी मिळतं.
अशामुळे ना लोक आता कंटाळतात. आता ज्यांना काम हवं आहे ते व्हॉटेवर कुठल्याही ह्याला काम करायला तयार होतात. त्यामुळे कधी-कधी असं होतं ना, की नाही एवढ्या पैशात मी नाही काम करणार. आता परवाच एक मला वेब सीरीजचं काम होतं आणि ते झालं माझं सगळं झालं, पेमेंट-बिमेंट ठरलं, सगळं ओके झालं. आदल्या दिवशी रात्री फोन आला, की "उद्या तुम्ही मॅडम येताय ना?" म्हटलं, "हो." "येताना तुम्ही तुमचे कॉस्च्यूम आणा." म्हटलं, "सॉरी, मी कॉस्च्यूम नाही कॅरी करणार." कारण तुम्हाला दरवेळेला रोज जर का मी ती OTT ह्याला असल्यानंतर साधारण 50-60 एपिसोडची हे असेल, तर मी दरवेळेला माझं कॅरी करायचे का? नाही करणार ना. ते तुमचं काम आहे. कॉस्ट्यूम डिझायनर कशासाठी असतो? नाही ते कॉस्ट कटिंग. हां, त्यांचं कॉस्ट कटिंग असतं. पण म्हणून तुम्ही सफर होता. पण मी नाही गेले, तर दुसरी गेलीच ना. ती कुठून आणणार एवढे 50 कपडे? तिचं ती मॅनेज करणार. पण त्यांना चालणार आहे. सप्लाय जास्त आहे त्यामुळे डिमांड. हां, मग त्यामुळे म्हणतात ना, की खूप लोकं आहेत. पूर्वीच्या आठवत असेल तुम्हाला तर एक हिरोईन म्हणजे आता तुम्ही कुणीही घ्या, हेमा मालिनी घ्या, किती पिक्चर करायचे? कमीत कमी 60, 70, 80, 90, 100 पिक्चरपर्यंत त्यांची एक हिरोईन करायची काम. वैजंतीमाला, वैदा रेहमान ह्या काळातलं मी सांगते, मुमताज. आता तुम्हाला दिसतात असे? नाही दिसत. म्हणजे हिरोईन चांगली जरी असली ना, तरी लोकं तिला नाही बघू शकत. 10 पिक्चरमध्ये नाही बघू शकत. हार्डली 2 किंवा 3 पिक्चर. लीडची सुद्धा हिरोईन हार्डली 2, 3, 4 सीरियल. त्याच्यानंतर तिचं आयुष्य संपलं. हिंदीमध्ये कुठल्या मोठ्या कलाकाराबरोबर काम केलंय? तारक मेहता का उलटा चष्मा सगळे लोकं अतिशय चांगले होते. दयाबेनपासून सगळे त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. आणि छान म्हणजे त्या लोकांनी हे केला होता. म्हणजे त्यावेळेला रोल माझा पण तो भाजीवालीचाच होता ॲक्च्युली. पण तरीसुद्धा बरेच वेळा मी काम केलं, चांगलं काम झालं. ते हिंदीमध्ये तसं म्हणजे आहे काम केलेलं. इवन एक केरी नावाची सिरियल केली होती. तर त्यामध्ये पण चांगले हिंदीतले कलाकार होते. आणखीन एक माझी खरी खूप सिरियल चांगली येणारी होती सिद्धार्थबरोबर. पण ते पैशाकडनं काहीतरी प्रॉब्लेम झाला. तेही माझे पैसे बुडलेच म्हणा. पण त्यामुळे मग ते अर्धवटच झालं. त्याच्यात मला म्हणजे मेंटली डिस्टर्ब असणारी आईने खून केलेला असतो आणि ती डिस्टर्ब झाली आहे. पण मुलाच्या चांगल्यासाठी ती हे करते आणि ती आता वेड लागला आहे तिला. असं अजूनही म्हणजे इतके वर्ष तो मुलगा मोठा होऊन पोलीस इन्स्पेक्टर होतो, तरी ती असं समजत असते की माझं बाळ अजून लहानच आहे. आणि असा तो सगळा रोल होता आणि ते सगळं मला असं ते मला खूप मजा येत होती. म्हणजे ती झाली असती ना, तर मला असं वाटत होतं की माझं एक ड्रीम होतं की हा रोल मला करायचा होता. चॅलेंजिंग होता आणि खूप छान काम चाललं पण खूप छान होतं. पण ते काही लोकांनी म्हणजे पैशाच्यामुळे ते बंद पडतं असं पण होतं. त्यामुळे बंद पडलं, त्याचे पैसेही बुडाले, ते पण गेलं. असं त्यामुळे ते असं काही हे नाही आहे, अनप्रेडिक्टेबल आहे ते सगळं. पण मग आता ह्या म्हणजे OTTमध्ये म्हणा, सिरियल्समध्ये किंवा की आपण बघतो ना, की ज्या फिमेल्स असतात, स्त्रियांना आणि जेंट्सपेक्षा कमी मिळतात का पैसे त्याच रोलसाठी? नाही. असं नाही. डिस्पॅरिटी नसते. नाही, अशी नाही. ॲक्च्युली तुम्ही किती फेमस आहात, त्याच्यावर तुमचे पैसे ठरवले जातात. आता तुमचा रोल काय पद्धतीचा आहे, केवढा आहे, किती मोठा आहे, किती दिवस चालणार आहे, ह्याच्यावर पण असतं. आता काही लोकं काय म्हणतात, समजा माझे 100 दिवस भरणार आहेत आणि मला भले कमी पेमेंट दिलं, तर 100 दिवसाचं पेमेंट मिळणार आहे. मग काही लोकं म्हणतात, मी 10च दिवस काम करणार आहे, मग 10 दिवसासाठी मला एवढे असं होऊ शकतं. म्हणजे ते तुमच्या मनावर आहे शेवटी अप्स अँड डाऊन्स. आता मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, की बऱ्याच जणांना हल्ली एक हौस असते, आवड असते. कारण ते काय होतं, की कलाकार अक्षरशः तुमच्या म्हणतात तसं लिव्हिंग रूममध्ये असतात ना. भरपूर प्रसिद्धी मिळते, पैसा पण थोडेफार मिळतो. एक्झॅक्टली. आणि त्यामुळे बऱ्याच जणांना या क्षेत्रात यायचं असतं. तर त्यांना तू काय सांगशील, की म्हणजे कसं स्वतःला शिकवावं, कसं कोणती काळजी घ्यावी, स्वतःला कसं सतत तुम्ही प्रोग्रेस कसा करत राहाल, विशेषतः मुलींना? हां, ॲक्च्युली मी नवीन येणाऱ्या मुलींना हे सांगेन, की कुठलंही काम छोटं आणि मोठं काम कुठलंही असू दे, ते चांगलंच असतं. एक समजा 5,000 रुपयाचं काम आहे आणि एक 500 रुपयाचं, म्हणजे असं एक उदाहरण देते. पण 500 रुपयाचं काम तुम्हाला बरंच काही देऊन जातं आणि 5,000 रुपये मिळाले तरी ते काम तुम्हाला काहीही व्हॅल्यू देत नाही, असं पण असतं. तर काम कुठलंही करायची तयारी असायला हवी.
तुम्ही तुमची लक्ष्मण रेषा आखायला हवी. सर्वात महत्त्वाचं ते आहे, ती तुम्ही लक्ष्मण रेषा आखा की मला ह्याच्या पुढे जायचं नाही आहे. कारण काय होतं, एकदा पैसा मिळायला लागला की ह्या मुलींचा प्रॉब्लेम काय होतो, आज मी हा ड्रेस घातला आहे, उद्या मी हाच ड्रेस घालून जाणार नाही, मला हाच परफ्यूम हवा, माझं हेच सगळं मेकअपचं सामान हवं. आणि ह्या सगळ्या आपल्याला लागणाऱ्या गरजा पूर्ण करण्यासाठी ज्यावेळेला आपल्याकडे काम नसतं, तेव्हा मग बाकीच्या गोष्टी कराव्याशा वाटायला लागतात, कारण ह्या प्रायोरिटीज पूर्ण करण्यासाठी. तर तसं करू नका. मी सिम्पल, मी तुम्हाला सांगते, माझ्या सासूबाईंचं वय 82 वर्ष होतं, त्यांचं वजन 26 किलो होतं, त्यांना बरं नसायचं, किती वर्षानुवर्ष त्या आजारी होत्या. मी घरात सगळं करून जायची आणि इव्हन त्यांना ज्यावेळेला झेपत नव्हतं तेव्हा मी एनिमा द्यायला घरात शिकले. माझी एक मैत्रीण होती, ती धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये काम करायची, तिच्याकडनं मी शिकले आणि त्यांना मी घरात द्यायची, कारण 4थ्या मजल्यावर आम्ही राहायचो, त्यांना हॉस्पिटलला दरवेळेला नेणं कठीणच होतं. आणि त्यावेळेला मी शिकले तर सासूबाई रडायच्या की अनघा तू एक ॲक्टर आहेस, तुला लोक एवढं मान देतात. म्हटलं असेल, पण घरात मी तुमची सून आहे, तुमच्या मुलाची मी बायको आहे आणि तुमच्या नातींची मी आई आहे, हे मी कधीही विसरणार नाही. हे मुलींनी जर का लक्षात ठेवलं ना, पुढच्या मुलींनी, की आपण आपले पण विसरू नका. तुम्ही कुठे आहात? ठीक आहे, 1000 रुपयात सुद्धा भागवता आलं पाहिजे आणि लाखात सुद्धा भागवता आलं पाहिजे. आणि हीच खरी बाईची की बाईने तसं. मी तुम्हाला सांगते, मी महाड कॉलेजला होते, आता मला वाईट वाटतं, डोळ्यात पाणी येतं आहे. ₹1.50 प्लेट बटाटा वडा होता, ₹1.50 प्लेट. घाणेकर म्हणून आमच्या कॉलेजचे होते, खिशात पैसे नसायचे हो आमच्या. ₹1.50 प्लेट बटाटा वडासुद्धा खायला पैसे नव्हते. उद्या मैत्रिणींनी नेलं तर आज नेलं एकीने, दुसरीने उद्या नेलं, तिसरीने नेलं तिसऱ्या दिवशी, तर 4थ्या दिवशी मला त्या तिघींना तर द्यायलाच हवं. माझ्याकडे पैसे नाही आहेत. मी सांगायची नाही, मी नाही येत, आम्हाला परवडायचं नाही. त्याच कॉलेजला मी सेलिब्रिटी म्हणून गेले. म्हणजे आज तुम्ही कुठूनही, माझं म्हणणं तुम्हाला ना, तुमच्या अंगात हिंमत आणि कला असायला, रूप रंग काही गरजेचं नाही आहे. दिसायला चांगलंच असायला पाहिजे असं अजिबात नाही. तुम्हाला मेहनत करण्याची तयारी आणि सच्चाई हवी. तुमचे ॲथिक्स सोडू नका, काम येणार. हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला सांगते, मी अक्षरशः 5वीत होते, 10 किलोमीटर मी शाळेत चालत गेलेली आहे आणि आलेली आहे. एकदा तर माझ्या पाणी म्हणजे पाऊस पडायला लागल्यावरती इथपर्यंत पाणी आलं आणि माझे पाय सुटले खालनं. आणि मी 5वीत होते, लहान, पाय वाहायला लागले. मग लोकांनी मला काढलं, किनाऱ्यावर ठेवलं, मी आले चालत. आणि घरी मी ज्यावेळेला एकदा असं चालत आले घरी, त्या 9:30 वाजले होते रात्रीचे, लाईट गेलेले, खेडेगावात राहणारं ते तुम्हाला माहिती आहे ना, कंदिलाच्या उजेडात वगैरे. आणि पूर्वीच्या काळी अशा पडव्या असायच्या, म्हणजे ओटी, माझघर असं एक हे असायचं. तशी आमची पडवीनंतर ओटी, ओटीनंतर माझघर, माझघरनंतर स्वयंपाकघर, असं अगदी पूर्ण ट्रॅडिशनल घर होतं. गावाला कसं असतं कौलारू तसं. आणि माझी आई गिरगावातली आणि बहिणी, दोन्ही मुली, म्हणजे दोन्ही बहिणी आणि बाबा माझे विक्रोळीला त्यांच्या शिक्षणासाठी राहिले होते. मी लहान, मग गावाला मग आम्ही राहिलो, कारण तो परवडत नव्हतं आम्हाला. अक्षरशः पावसाळी दरवाजे फुगतात बघा, असे ओढून काढावे लागतात म्हणजे जोरात. ते हे आईला जमत नव्हतं. आईने स्टूल हे वगैरे लावून ठेवलं आणि मी 9:30ला घरी गेले. आईला लिटरली रडायला आलं. पायातनं हे निघत नव्हते, सँडल निघत नव्हते माझ्या. आईने पायातनं सँडल काढले. मला इतकी मी दमलेले, कारण मी लवकर शाळेत गेलेले, त्यामुळे मला 7वं नुकतं पूर्ण झालेलं, 8वं लागलेलं मला 5वीला असताना. लहान वयात मी शाळेत गेले. आणि आईने जेवायला दिलं आणि तेव्हा 20 मार्काच्या परीक्षा असायच्या, चाचणी परीक्षा म्हटलं जायचं त्याला. जॉग्राफीचा पेपर होता. आईला खूप वाईट वाटलं. आई म्हणाली, मी तुला वाचून दाखवते आणि तू ऐक. आईला माहिती होतं ही इतकी दमली आहे, कारण नखशिखांत भिजलेले, 4 तास आम्ही पावसात भिजलेले, चालत आलेली 10 किलोमीटर. आणि आई म्हणाली, मी वाचून दाखवते. म्हटलं बरं. आईने माझ्या पायाला तेल लावलं, गरम पाण्याने पाणी शेकायला दिलं आणि म्हणाली, मला झोप लागली होती. आणि तेवढ्यात असेच 10:15, 10:30 झाले असतील. पावसात ह्याच्यावरचं पाणी उतरल्यावर गाडी आली, गाडी जोरात आली आणि तेवढ्यात आमच्या ओटीदारी आमचा कुत्रा बसला होता.
जोरात ओरडल्याचा आवाज आला म्हणून आई बघायला गेली. आई बघायला गेली आई अक्षरशः थरथरत होती. पट्टेरी वाघाने कुत्र्याला तोंडात पकडलेलं होतं. आणि ती गाडी आल्यावरती आमचं अगदी म्हणजे लागूनच हे रस्ता. वाघ घाबरला गाडीच्या लाईटनी. त्यांनी कुत्रा तिथेच टाकला आणि समोरच्या दालनात गेला. आमच्या पेंडसे म्हणून आहेत त्यांच्या ह्याच्यात गेला. तिथे कोण राहत नसे, तिथे उडी मारून गेला. आई त्या कुत्र्याला बघायला म्हणून यायला लागली. तेवढ्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं, वहिनी तू बाहेर पडू नका. आईला माहिती नाही, आई गिरगावातली. वहिनी तू बाहेर येऊ नको. आई म्हणाली, कुत्रा तू येऊ नकोस. आईनी असंच दरवाजा ओढून घेतला आणि खिडकीतून बघत होती. गाडी निघून गेल्यावर परत वाघाने उडी टाकली. कुत्र्याला घेऊन तोंडात निघून गेला. आई आली आणि अशी मिठी मारून मला रडायला लागली. आणि मी प्रचंड दमलेली झोपेतच होते. मी आईला विचारलं, आई काय झालं? आई म्हणाली, काही नाही बाळा, तू झोप. आईने मला सांगितलं नाही. 3-4 वर्षांनी माझी मावशी जेव्हा गावाला आली, गिरगावात राहायची माझी मावशी, गावाला आली तेव्हा आईने हा किस्सा सांगितला. तोवर मी 9वीला गेलेले 4 वर्षांनी. आणि आई म्हणाली की मी हिला सांगितलं नाही, कारण पुढच्या वेळेला जर का शाळेतनं चालत येताना हिच्या मनात आलं की वाघ येईल किंवा काय, तर माझी लेक कशी येईल घरी. अक्षरशः मी तुम्हाला सांगते ना, दुधं काढायची, सगळं म्हणजे घरातली एकूण एक कामं. विहिरीचं शेंदून पाणी 40-40 कळशा आम्ही काढायचो. गुरांचं करायचं, झाडावर चढून आंबे काढायचे, अगदी झेल्याने आंबे काढायचे. आणि अजूनही ती माझी हौस पूर्ण करते माझी पुण्याची बहीण. पुण्याच्या बहिणीकडे मोठं फार्म हाऊस आहे. त्याकडे मी अजूनही म्हणजे दर मे महिन्यात झेल्याने आंबे काढायला जाते. आणि माझे बहिणीचे मिस्टर आहेत, ते खास आंब्यावरचे आंबे ठेवतात. नाही, सुगंध येईल आणि तीच काढेल. अजूनही ती मी माझी हौस पूर्ण करते असं. त्यामुळे कुठेच असं ना हे नाही की हे काम वगळ असं मला कधीच झालंच नाही. म्हणजे आत्तासुद्धा मी शिवणकला आहे ती आईकडनं आली बरं का. आई माझी अतिशय सुंदर कपडे शिवायची. शिवणकला, कलाकुसर, मोत्याचे दागिने बनवणं, मोत्याच्या मैरपी बनवणं, हे सगळी कला माझ्या आईकडनं. आणि लिखाण आणि गोष्ट किंवा बोलणं हे सगळं माझ्या बाबांकडनं आलं आहे. माझे बाबा उत्तम म्हणजे एक तर अक्षर सुंदर लिहायचे, गोष्टी तर इतक्या सुंदर सांगायचे माझे बाबा, आणि काल्पनिक सगळ्या. आणि ते मी आता लिहिते आणि आता माझं गोष्टींचं पण एक पुस्तक येईल. अरे वा, खूपच छान. हे सगळं ऐकताना म्हणजे असं वाटतं खोटं आहे हे सगळं, आणि खरं म्हणजे ह्याचाच एक पिक्चर व्हायला हवा. अजूनही मी जबली, टोपरी, दुपटी, फ्रॉक, गाऊन, फिडिंग गाऊन हे सगळं शिवत असते घरी. आणि माझं फॉरेनला पण जातं. बरेच लोकांना आवडतात ते. आणि पण हल्ली काय होतं, ह्या सिरियल आणि ह्याच्यामुळे मला खरं तर वेळ नाही मिळत फारसा. पण जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी घरात बसून करत असते. आता कालच मी ही साडी आणली हिरवी नवीन. मला ब्लाऊज कोणी एका दिवसात शिवून देईना. काल माझं शूटिंग नव्हतं, मी हा ब्लाऊज मी घरी शिवला. काय सांगते? हो, चला आज मला वेळ आहे ना, हे करून टाकू असं. खूपच छान. तुझ्याकडून इतकं काही शिकण्यासारखं आहे. खरं सांगते, आय एम ट्रूली ब्लेस्ड की आज तू भेटलीस आणि एवढ्या गप्पा मारता आल्या. ते वेगवेगळी फुलं बनवणं, म्हणजे कातकर्णी माळतात बघा अशी वेगवेगळी हो, हो, फुलं. हो. त्यावेळेला रिबिनी असायच्या, रिबिनीची आम्ही इतकी वेगवेगळी रिबिनीची फुलं बनवायचो. त्यावेळेपासून आईने मला सगळं शिकवलेलं, म्हणजे जबली, टोपरी शिवणं, हे शिवणं. आणि मी इथे आल्यानंतर काही वर्ष माझ्या मिस्टर म्हणाले नोकरी नाही करायची. मुलींना सांभाळून मला खरंच काही करणं शक्य नव्हतं. बरं, त्यावेळेला असं डोक्यात काही नव्हतं की सिरियल करीन, काही ना हे करीन वगैरे, काही नाही. मी घरात 2-2 मशीन होत्या, एक फॅशन मेकर, एक साधी. तुम्हाला सांगते, दिवसातून मी मुलींना सांभाळून घरातलं सगळं करून मी गाऊन शिवायची घरात सगळे. फिडिंग गाऊन, साधे गाऊन, बॅग. मला 250 गाऊनच्या ऑर्डर आणि पिशव्यांच्या ऑर्डर असायच्या. तुम्हाला सांगून खोटं वाटेल, माझ्या प्रेग्नन्सीमध्ये 5वा महिना असताना मी 250 बॅगची ऑर्डर घेतलेली. काही नाही, मला बाय हुक बाय ट्रूक मला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे हे माझ्या डोक्यात होतं की मी नोकरी नाही करायची, नाही करणार, पण त्याच्याऐवजी मी काहीतरी करणार. मी घरात नुसती बसून राहणार नाही. आता एखादी गोष्ट मला आठवली तर रात्री 3 वाजता मी उठून बसते, लाईट लावून लगेच लिहिणार की हे माझ्या डोक्यात आलं, हे आज मला लिहायचं. दॅट्स ऑल. खूप छान. खूप खूप आमच्या पूर्ण सिरियल म्हणजे ह्याच्यातलं स्क्रिप्ट मीच लिहिते. स्क्रिप्ट रायटिंग माझंच असतं. प्रत्येक कार्यक्रमात वेगळी थीम लागते ना. आता ओकेजन वेगळं तर वेगळी थीमही लागणार, मग त्याच्यावरचं बोलणं पण वेगळं. ते सगळं लिहिणं, स्क्रिप्ट लिहिणं. आणि मी कुठलंही स्क्रिप्ट हातात कागद घेऊन कधी वाचत, सगळं तोंडपाठ.
पूर्ण. गाणी लिहिणं, स्क्रिप्ट लिहिणं, डान्स बसवणं. मी डान्स शिकलेलीच नाही आहे खरं तर. पण तरीसुद्धा कोरिओग्राफी माझीच असते आमच्या कार्यक्रमात. खूपच छान. म्हणजे आय एम रिअली इम्प्रेस्ड. तू इतकं सगळं करतेस आणि एवढं करून सुद्धा असं अजूनही म्हणजे तेवढा तो उत्साह असतो, हसतेस आणि हे करू, ते करू, ते करू असं सगळं करतेस ना, हे आजकाल नाही बघायला मिळत. नाही का? आणि हो ना, आणि तुम्हाला सांगते माझ्या मुलीच्या लग्नात, माझं मुलीचं लग्न झालं, तेव्हा आमच्या वाडीतले बायकांनी मला सांगितलं, "तू लग्नाला नाही बोलवलंस तरी चालेल, पण रुखवत बघायचं आहे. तू इतकं सुंदर सुंदर सगळं." मी ब्राईड अँड ब्रूम पूर्ण हँडवर्क केलं होतं आणि पूर्ण अंतरपाट बनवला होता. अरे वा. तो बघण्यासाठी आणि सगळं मी काय काय केलं आहे हे बघण्यासाठी बायका, "नाही लग्नाला नाही, मग आम्हाला बघता नाही येणार, आम्ही एक दिवस घरी येतो तुझ्या आणि हे सगळं बघतो," असं म्हणणाऱ्या आहेत म्हणजे. आणि तेवढं कौतुकही करतात. पूर्वीच्या काळी ना, म्हणजे एक आता मला खरंच सांगावंसं वाटेल, की पूर्वीच्या काळी ना असं म्हणायचं की 4 बायका आल्या की भांडतात, एकमेकींचा दुश्वास करतात. आता नाही आहे तसं. खूप कौतुक करतात लोकं. लोकांना बायकांना आवडतं. आता त्याचं उदाहरण मी सांगते. तुम्हीच बघा ना, एवढ्या तुम्ही डॉक्टर आहात. इतकं सगळं करताय, स्वतःचा चॅनल आहे. पण आज तुम्ही भरभरून कौतुक करताय ना? पण आहेच ते कौतुकास्पद. हो आहे, पण ते मानताय तुम्ही. अहो हे पूर्वी मानलंच जायचं नाही. आणि हा मी म्हणते शिक्षणाचा फरक आहे, की लोकांना ॲप्रिशिएट करणं हे शिक्षणातून आपल्याला कळतं, की नाही ही जी गोष्ट आहे ही खरी आहे. ह्याला खऱ्याला खरं म्हणायला पाहिजे. उगाच नावं ठेवायची म्हणून काहीतरी कुसपट काढायचं असं नाही. खरं आहे, खरं आहे. म्हणजे आणि तुम्ही जे वेगवेगळे रोल्स केलेले आहेत म्हणजे स्वतःच्या आयुष्यात सुद्धा आणि जे बाहेर सुद्धा, हो. त्यामुळे एक प्रकारचं तुमची जडणघडण त्यामुळे घडत गेली आणि म्हणून तुमचा जो अवाका आहे आयुष्याकडे बघण्याचा आणि सतत नवीन नाविन्याचा ध्यास मला वाटतं खूपच कौतुकास्पद आहे. आणि पुढच्या पिढीला सुद्धा त्याचा किती छान उपयोग होणार आहे, नाही का? आता तुम्हाला सांगू, आमच्या कार्यक्रमात वेगवेगळी रूपं असतात. कधी विठ्ठलाचं रूप आहे, कधी गणपतीचं आहे, कधी देवीचं आहे, कधी वारकरी बुवाचं आहे, कधी. तर ह्या सगळ्याचे कॉस्ट्यूम मी शिवते घरी. सगळ्या वेळ कधी मिळतो? पण लोक हल्ली काही करा, ते आम्हाला वेळ नाही मिळत. हो, वेळ नाही. 24 तासाचा दिवस असतो की तुमच्यासाठी खास काही 36 तास दिलेले आहेत तुमच्या 24 तास दिवसाचे? काय होतं माहिती आहे का, मला एक तर झोप कमी आहे आणि मला ना खूप आवड आहे. म्हणजे हे असं पण करायचं आहे, तसं पण करायचं आहे. म्हणजे काय होतं ना, की माझ्या हाताने बनवलेलं मला जास्त आवडेल. मी माझ्या मुलींनाही सांगते. माझी आजी सांगायची नेहमी, की ना बाईनी एक प्रिन्सिपल पाळायचं. ती काय, तर तुम्ही ना चूल शांत ठेवायची. चूल शांत ठेवायची म्हणजे काय करायचं, चुलीवर काही करायचंच नाही असं नाही. उलट सकाळी निघताना तुम्ही चुलीवर स्वयंपाक करा, तुमच्या हाताने मुलाबाळांना खायला घाला आणि बाहेर पडा. तो दिवस तुमचा चांगला जाईल. अजूनही मी केव्हाही कॉल टाईम असला तरी घरातले डबे केल्याशिवाय बाहेर पडत नाही. आणि खरोखर त्यात एक आनंद आहे, आपल्या हाताने खायला घालणं लोकांना. पाककला पण मी माझ्या आईकडनंच शिकले. माझ्या सासूबाई पण खूप छान म्हणजे करायच्या, तर त्यांच्याकडनं काही प्रकार शिकले. त्याच्यातही मला बक्षिसं मिळतात, त्याचंही मला आवड आहे करण्याची सगळी. पण हे सगळं ना आपण काही काही गोष्टी माझ्या आजीनी सांगितलेल्या की हे लक्षात ठेवून ते केलं ना, तर तुम्हाला त्यातनं खरोखर 100% आनंद मिळतो. आज मी जेव्हा सिरियलला काम करायला जाते, त्या घरातला स्वयंपाक करून निघाले ना, की मला हे असतं, ह्या माझ्या घरातले सगळे तृप्त आहेत. ती तृप्तता तुम्ही तिथून गेलात ना, ते कामाला मदत करतं तुम्हाला. आज मी काहीच केलं नाही, हॉटेलमधनं मागवलं, त्यात काही मजा नाही. भले तुम्ही, माझे मुली म्हणतात की मम्मा अगं तुझा मऊभात केलेलं सुद्धा छान. तर माझी आजी म्हणायची, एका पाण्यात मऊभात करायचा म्हणजे काय, सतत पाणी संपलं म्हणून घालत बसायचं नाही, मग तो पांचटच होणार. भात शिजवताना सफिशियंट पाणी घालून शिजवा, तो घोटा, घरी केलेलं मेथकूट, तूप, आंब्याचं लोणचं किंवा लिंबाचं लोणचं आणि पोह्याचं पापड, भास पक्वान्नासारखा लागेल. पण तो मऊभात चांगला झाला पाहिजे. पाणी बाहेर, तांदूळात असं मग किंवा शीत बाहेर, ह्याला मऊभात नाही असं. त्यामुळे मुलींनाही मी सांगते की बायांनो तुम्ही असं करा. खूपच छान. म्हणजे असं वाटतं की तू बोलतेस असं वाटतं ऐकतच राहावं. इतकं काही नवीन शिकण्यासारखं आहे. आणि मला असं वाटतं की आता आपण थांबूया इथेच. Yes. पण मला परत तुला बोलवायला नक्की आवडेल. आणि नवीन मला स्वतःला मी आज खूप शिकली आहे तुझ्याकडनं.
तर तू इथे आलीस अनघा, त्याबद्दल खूप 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 तुझे अरे धन्यवाद. धन्यवाद. नाही, तुमचे खरंच खूप मनपूर्वक आभार. मी प्रचंड काही आत्ता तुझ्याकडनं शिकलेली आहे. नाही नाही, थँक यू मलाही सो तुमच्याशी मच. बोलताना मज्जा आली आणि मला ना एक उजाळा मिळाला माझ्या सगळ्या आधीच्या गोष्टींना. आणि कसं म्हणतं ना की मी नेहमी म्हणते की ह्या आठवणी आपण काढतो ना, ह्या चांगल्या आठवणी काढल्या ना, तर एक तुम्हाला मस्त मजा येते आणि पुढे हुरूप येतो की अरे मी त्यावेळेला तसं करायची, अजूनही मी करू शकते. हे जे आपल्याला येतं ना म्हणा, मी काहीच केलं नाही आता पण नाही करत, असंच एक काही मजा नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण त्यावेळेला करायचं ना, मग आता पण करूया असं. छान छान छान. थँक्यू सो मच. तू आलीस, तुझा वेळ दिलास. थँक्यू सो मंजिरीताई, मच. तुमचे खूप थँक्यू खूप थँक्यू धन्यवाद. थँक्यू. आणि मला खूप मज्जा आली आज तुमच्याशी बोलताना. त्यामुळे मला सगळं उजाळा झाल्यामुळे आणखीन मला असं मज्जा येते. तर दर्शक हो, अनघाचा हा जो एक जीवन प्रवास आहे, म्हणजे लहानपणी तिचं घडलेलं असं एक खडतर असं आयुष्य, ते तिने तिची जिद्द, मेहनत, चिकाटी आणि सतत काहीतरी करत राहणं, नाविन्याचा ध्यास आणि त्याचबरोबर त्याच्या जोडीला म्हणजे सौंदर्य तर आहेच, पण बुद्धिमत्तासुद्धा. तर या सगळ्यांचा एक मिलाप घडवून आणून आज तिने खूप मोठं यश संपादन केलं आहे, स्वतःसाठी एक नाव मिळवलेलं आहे. हा प्रवास अतिशय प्रेरणादायी आहेच. तुम्हाला जर अनघाशी काही बोलायचं असेल किंवा काही निरोप द्यायचा असेल, काही विचारायचं असेल, तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. ती तुम्हाला नक्कीच मदत करेल. तुम्हाला एखाद्या प्रोग्रॅमला तिला बोलवायचं असेल तर जरूर आमच्या कॉमेंट्समध्ये लिहा. हा एपिसोड आवडला असेलच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा सांगते, सबस्क्राईब करायचं राहून जातं आहे, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे पुढच्या वेळेला पुढचा एपिसोड आला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.